नंतु आज सुरवेरी हमका नवविध भक्तिंतु हमगेला बालोत्सव चरडुमाला तुकुन ऐकूया श्लोक पुरा तनिया दोडता शिकिले पादसेवनम दयाशी श्लोक तनियाची संगवत सची हमगेलोटा आज सची श्रीमती अश्विनी शानबाग आणि त्याची तंका कोऑर्डिनेट करता चरडुवाले डिटेल्स सांगू ओवर टू यू अश्विनी शानबाग। हरे कृष्णा प्रभु, हरे कृष्णा। आज पुरा बालोत्सव चरडोवानी ओट जेल्याची आणि पुरा लोकांची पादसेवनम श्लोक तनक म्हणटाची आणि हांव लिस्ट दिल्लीला आसा तुमकां पुरा गोत्त आसा सो तुम्ही पुरा रेडी जाया वन बाय वन हांव एक एकल्यांक आपयता नाव सांगेल तशी तुमकां स्पॉटलायटार घालताची तुम्ही श्लोक स्टार्ट करूं येता। ओके सो फर्स्ट हांव इनवाइट करता आसा कनिका भट। कनिका हरे कृष्णा माताजी। हरे कृष्णा। श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यम् आत्मनिवेदनम् इति पुंसर्पिता विष्णु भक्तिश्चेनवलक्षणा क्रियेत भगवत् यद्धा तन्मन्येधीतमुत्तमम् तस्मात् भारत सर्वात्मा भगवानीश्वरो हरिः श्रोतौ कीर्तितौ यश्च स्मरतौ यश्चेतताभयम् यत् कीर्तनं यत् स्मरणं यदीक्षणं यत् वन्दनं यत् श्रवणं यदहरणं लोकस्य सद्यो विदोनोति कल्मषम् तस्मै सुभद्रश्वासे नमो नमः। श्रीधरानुवाच कौमार आचरेत् प्राज्ञो धर्मान् भागवतानिह दुर्लभं मानुषं जन्म तद्यपि ध्रुवम् मर्तनम् भगवत्तुरु विक्रमाङ्गशाखा नखमिनि चन्द्रे कया निरस्ततापे हृदि कटमुपसिदतां पुनसा प्रभवते चन्द्र इवोधिते अर्कतापः। हरे कृष्ण। हरे कृष्णा कनिका भारी चंद कोण मळे धन्यवाद तुका। ओके नेक्स्ट हांव इनवाइट करता आसा मीरा किनी। हरे कृष्णा। हरे कृष्णा मीरा। श्री प्रहलाद उवाच श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यम् आत्मनिवेदनम् इति पुंसार्पिता विष्णु भक्तिश्चेन्नवलक्षणा क्रियेत भगवत्यद्धा तन्मन्येधीतमुत्तमम् तस्माद् भारत सर्वात्मा भगवान् ईश्वरो हरिः श्रोतव्यकीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्चेतताभयम् यत् कीर्तनं यत् स्मरणं यदीक्षणं यद्वन्दनं यत् श्रवणं यदर्हणं लोकस्य सद्यो विदुनोति कल्मषम् तस्मै सुभद्र श्रवसे नमो नमः। श्री प्रहलाद उवाच कौमार आचरेत् प्राज्ञो धर्मान् भागवतान् इह दुर्लभं मानुषं जन्म तदप्यध्रुवमर्तदम्।
भगवत उरुविक्रमाङ्घ्रिशाखा नखमणि चन्द्रिकया निरस्ततापे हृदि कथमुपसीततां पुनः स प्रभवति चन्द्र इवोदितेर्कतापः। हरे कृष्णा। हरे कृष्ण मीरा, धन्यवाद भारी चंदकोन सांगल्यामा. नेक्स्ट नेक्स्ट हांव इन्वाइट करता आसा हृदय कामत. हृदय नेक्स्ट टर्न येतात नंतर तुमची हंग बयसगो श्लोक रिसेट माताजी प्लीज तुमगेले लाइन्स म्यूट करा, तुमगेले जल तशीची. हरे कृष्ण हृदय. हरे कृष्ण. श्री प्रहलाद उवाच श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यम् आत्मनिवेदनम् इति पुंसार्पिता विष्णौ भक्तिश्चेन्नवलक्षणा क्रियेत भगवत्यथा तन्मन्येधीतमुत्तमम्. तस्मात् भारत सर्वात्मा भगवानीश्वरो हरिः श्रोतव्या कीर्तितव्याश्च स्मर्तव्याश्चेच्छता भयम्. यत् कीर्तनं यत् स्मरणं यदीक्षणं यद् वन्दनं यत् श्रवणं यदर्हणं लोकस्य सद्यो विधुनोति कल्मषम्. तस्मै सुभद्रश्रवसे नमो नमः. श्री प्रहलाद उवाच कौमार आचरेत् प्राज्ञो धर्मान् भागवतानिह दुर्लभं मानुषं जन्म तदप्यध्रुवमर्तदा. भगवत उरुविक्रमाङ्घ्रिशाखा नखमणि चन्द्रिकया निरस्ततापि हृदि कथम् उपसीदतां पुनः सा प्रभवति चंद्र इवोदिते अर्कतापः. हरे कृष्ण. हरे कृष्ण हृदय, धन्यवाद. अत नेक्स्ट रेडी जल्लसची तने कामत. हरे कृष्ण तने, तुम्ही स्टार्ट करूया. हरे. श्री प्रहलाद उवाच श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यम् आत्मनिवेदनम् इति पुंसार्पिता विष्णो भक्तिश्चेनवलक्षणा क्रियेत भगवत्यथा तन्मन्येधीतमुत्तमम्. तस्मात् भारत सर्वात्मा भगवानीश्वरो हरिः श्रोतव्य कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्चेच्छता भयम्. यत् कीर्तनं यत् स्मरणं यदीक्षणं यत् वन्दनं यत् श्रवणं यदर्हणं लोकस्य सद्यो विधुनोति कल्मषम्. तस्मै सुभद्रश्रवसे नमो नमः. श्री प्रहलाद उवाच कौमार आचरेत् प्राज्ञो धर्मान् भागवतानिह दुर्लभं मानुषं जन्म तदप्यध्रुवमर्तधाम्. भगवत उरुविक्रमाङ्घ्रिशाख नखमणि चन्द्रिकया इव नखमणि चन्द्रिकया निरस्ततापे हृदि कथम् उपसीदातं पुनः स प्रभवति चंद्र इवोदित अर्कतापः. हरे कृष्ण. हरे कृष्ण तने, धन्यवाद. नेक्स्ट प्रार्थना प्रभु. प्रार्थना. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री प्रहलाद उवाच स्मरणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यम् आत्मनिवेदनम् इति पुंसार्पिता विष्णौ भक्तिश्चेन्नवलक्षणा
क्रियेत भगवद्यद्धा तन्मन्येतीतमुत्तमम् तस्मात् भारत सर्वात्मा भगवान् ईश्वरो हरिः श्रोतव्य कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्चेत्यताभयम् यत् कीर्तनं यत् स्मरणं यदीक्षणं यद्वन्दनं यत् श्रवणं यदर्पणं लोकस्य सत्य विदुनोति कल्मषम् तस्मै सुभद्र श्रवसे नमो नमः। श्री प्रहलाद उवाच कौमाराचरेत् प्राज्ञो धर्मान् भागवतानिह दुर्लभं मानुषं जन्म तदप्यध्रुवमर्थदम् भगवता उरुविक्रमाङ्गृशाक नकमणि चन्द्रिकया निरस्ततापे हृदि कथमुपसीदतां पुनः स प्रभवति चन्द्रयुवोदिते अर्कतापः वरं च मत् Next. नेक्स्ट Guru. हरे कृष्ण हरे कृष्णा प्रार्थना धन्यवाद तुगेल प्रार्थना ऐकून खुशी झालंय. नेक्स्ट सान्वी पै. हरे कृष्ण सान्वी हरे कृष्णा. हरे कृष्ण श्री प्रहलाद उवाच श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यमात्मनिवेदनम् इति पुंसार्पिता विष्णौ भक्तिश्चेन्नवलक्षणा क्रियेत भगवत् यद्धा तन्मन्येतीतमुत्तमम् तस्मात् भारत सर्वात्मा भगवान् ईश्वरो हरिः श्रोतव्य कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्चेत्यताभयम् यत् कीर्तनं यत् स्मरणं यदीक्षणं यद्वन्दनं यत् श्रवणं यदर्हणं लोकस्य सद्यो विदुनोति कल्मषम् तस्मै सुभद्रश्रवसे नमो नमः। श्री प्रहलाद उवाच कौमार आचरेत् प्राज्ञो धर्मान् भागवतानिह दुर्लभं मानुषं जन्म तदप्यध्रुवमर्थदम् भगवत उरुविक्रमाङ्गृशाक नकमणि चन्द्रिकया निरस्ततापे हृदि कथमुपसीदतां पुनः स प्रभवति चन्द्र इवोदिते अर्कतापः। हरे कृष्ण. हरे कृष्ण सान्वी धन्यवाद. नेक्स्ट हाऊ आहना प्रभू का पैतस. आहना हरे कृष्ण. श्री प्रहलाद उवाच श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यमात्मनिवेदनम् इति पुंसार्पिता विष्णौ भक्तिश्चेन्नवलक्षणा क्रियेत भगवत्यद्धा तन्मन्येतीतमुत्तमम् तस्मात् भारत सर्वात्मा भगवान् ईश्वरो हरिः श्रोतव्य कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्चेत्यताभयम् यत् कीर्तनं यत् स्मरणं यदीक्षणं यत् वन्दनं यत् श्रवणं यदर्हणं लोकस्य सद्यो विदुनोति कल्मषम् तस्मै सुभद्रश्रवसे नमो नमः। श्री प्रहलाद उवाच कौमार आचरेत् प्राज्ञो धर्मान् भागवतानिह दुर्लभं मानुषं जन्म तदप्यध्रुवमर्थदम् भगवता उरुविक्रमाङ्गृशाका
नखमणिचन्द्रिकया निरस्ततापे हृदि कथमुपसीदतां पुनश्च प्रभवति चन्द्र इवोदिते अर्कतापः। हरे कृष्ण। हरे कृष्ण आहना, ಧನ್ಯವಾದ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ದಿಯಾ ಬಾಳಿಗ. ದಿಯಾ. हरे कृष्ण। हरे कृष्ण दिया. श्रीप्रहलाद उवाच श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यम् आत्मनिवेदनम् इति पुंसार्पिता विष्णौ भक्तिश्चैनवलक्षणा क्रियेत भगवत्यद्दा तन्मन्येदीतमुत्तमम् तस्मात् भारत सर्वात्मा भगवान् ईश्वरो हरिः श्रोतव्य कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्चेच तद्भयम् यत् कीर्तनं यत् स्मरणं यदीक्षणं यत् वन्दनं यत् श्रवणं यदर्हणं लोकस्य सद्यो विदुनोति कल्मषम् तस्मै सुभद्रश्रवसे नमो नमः। कौमाराचरित्राज्ञो धर्मान् भागवतानिह दुर्लभं मानुषं जन्म तदप्यध्रुववर्तदम् भगवता उरुविक्रमाङ्घ्रिशाखा नखमणि चन्द्रिकया निरस्ततापे हृदि कथमुपसीदतां पुनः स प्रभवति चंद्र इवोदिते अर्कतापः। हरे कृष्ण। धन्यवाद दिया. नेक्स्ट दीपक किनी. हरे कृष्ण. हरे कृष्ण दीपक. श्री प्रहलाद उवाच श्रवणं कीर्तनं विष्णो स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यमात्मनिवेदनम् इति पुंसार्पिता विष्णो भक्तिश्चेन्नवलक्षणा क्रियेत भगवत्यद्दा तन्मन्येदितमुत्तमम् तस्मात् भारत सर्वात्मा भगवान् ईश्वरो हरिः श्रोतव्या कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्चेच ताभयम् यत् कीर्तनं यत् स्मरणं यदीक्षणं यद्वन्दनं यत् श्रवणं यदर्हणं लोकस्य सद्यो विदुनोति कल्मषम् तस्मै सुभद्रश्रवसे नमो नमः। भगवत उरुविक्रमाङ्घ्रिशाख नखमणि चन्द्रिकया निरस्ततापे हृदि कथम् उपसीदतं पुनः सा प्रभवति चंद्र इवोदिते अर्कतापः। हरे कृष्ण. धन्यवाद दीपक. नेक्स्ट कामाक्षी कामत. हरे कृष्ण। हरे कृष्ण. श्री प्रहलाद उवाच श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यमात्मनिवेदनम् इति पुंसार्पिता विष्णौ भक्तिश्चेन्नवलक्षणा क्रियेत भगवत्यर्थात् तन्मन्येधीतमुत्तमम् तस्मात् भारत सर्वात्मा भगवान् ईश्वरो हरिः श्रोतव्यकीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्चेच ताभयम् यत् कीर्तनं यत् स्मरणं यदीक्षणं यद्वन्दनं यत् श्रवणं यदर्हणं लोकस्य सद्यो विदुनोति कल्मषम् तस्मै सुभद्रश्रवसे नमो नमः। श्रीप्रहलाद उवाच कौमार आचरे प्राज्ञो धर्मान् भागवतानिह दुर्लभं मानुषं जन्म तदप्यध्रुवमर्तदम् भगवत उरुविक्रमाङ्घ्रिशाखा नखमणि चन्द्रिकया निरस्ततापे हृदकटमुपसीदतां पुनः सा प्रभवति चन्द्र इवोदिते अर्कतापः। हरे कृष्ण। हरे कृष्ण कामाक्षी. धन्यवाद. नेक्स्ट प्रथम शनै. हरे कृष्ण। हरे कृष्ण प्रथम.
श्रीप्रह्लाद उवाच श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यम् आत्मनिवेदनम् इति पुंसार्पिता विष्णौ भक्तिश्चेन्नवलक्षणा क्रियेत भगवत्यद्दा तन्मन्येधीतमुत्तमम् तस्माद् भारत सर्वात्मा भगवानीश्वरो हरिः श्रोतव्यकीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्च ताभयम् यत्कीर्तनं यत्स्मरणं यदीक्षणं यद्वन्दनं यच्छ्रवणं यदर्हनं लोकस्य सद्यो विदुनोति कल्मषम् तस्मै सुभद्रश्रवसे नमो नमः। श्रीप्रह्लाद उवाच कौमार आचरेत् प्राज्ञो धर्मान् भागवतान् इह दुर्लभं मानुषं जन्म तदप्यध्रुवमर्तदम् भगवता उरुविक्रमाङ्गिशाखा नकमणि चन्द्रिकया निरस्ततापे रतिकतम् उपसीदतां पुनः स प्रभवति चन्द्र इवोदिते अर्कतापः। हरे कृष्ण। धन्यवाद प्रथम. आता लास्ट पार्टिसिपेंट आयचे रिसायटेशन अंतु अन्वित शेणे. अन्वित, हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्री प्रह्लाद उवाच श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यम् आत्मनिवेदनम् इति पुंसार्पित विष्णौ भक्तिश्चेन्नवलक्षणा क्रियेत भगवत्यद्दा तन्मन्येधीतमुत्तमम् तस्मात् भारत सर्वात्मा भगवानीश्वरो हरिः श्रोतव्या कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्च ताभयम् यत्कीर्तनं यत्स्मरणं यदीक्षणम् यद्वन्दनं यच्छ्रवणं यदर्हणं लोकस्य सद्यो विदुनोति कल्मषम् तस्मै सुभद्रश्रवसे नमो नमः। श्रीप्रह्लाद उवाच कौमार आचरेत् प्राज्ञो धर्मान् भागवतानिह दुर्लभं मानुषं जन्म तदप्यध्रुवमर्तदम् भगवता उरुविक्रमाङ्गिशाखा नकमणि चन्द्रिकया निरस्ततापे हृदि कथम् उपसीदतां पुनः सा प्रभवति चन्द्र इवोदिते अर्कतापः। हरे कृष्णा. हरे कृष्णा अन्वेद, धन्यवाद. हंगा आमगेले चोरडो आले नवविध श्लोक रिसायटेशन आयचे एंड जाता. हरे कृष्णा. श्रीमती अश्विनी शान भगतंका धन्यवाद. मिलोटा सची रसवती माधवी माई तनी नरसिंह कवच सांगता सची तदनंतर आमका हरे कृष्ण. मम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नरसिंह कवचं वक्षे प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं ज्ञात्वा नरसिंहं देवेशं हेमसिंहासनस्थितं विवृतास्यं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं विभूतिभिरुपाश्रितं
चतुर्भुजं कोमलाङ्गं स्वर्णकुण्डलशोभितं सरोजशोभितरस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चनसङ्काशं पीतनिर्मलवाससम् इन्द्रादिसुरमौलिष्टः स्फुरन्माणिक्यदीप्तिभिः विराजितपदद्वन्द्वं शङ्खचक्रादिहेतिभिः गरुड्मता च विनया स्तूयमानं मुदान्वितं स्वरत्कमलसंवासं कृत्वा तु कवचं पठेत् नरसिंहो मे शिरः पातु लोकरक्षार्थसम्भवः सर्वगोपीस्तम्भवासः फलं मे रक्षतु ध्वनिं नरसिंहो मे दृशौ पातु सोमसूर्याग्निलोचनः स्मृतं मे पातु नरहरिः मुनिवार्यस्तुतिप्रियः नासं मे सिंहनाशस्तु मुखं लक्ष्मीमुखप्रियः सर्वविद्याधिपः पातु नरसिंहो रसनं मम वक्त्रं पात्विन्दुवदनं सदा प्रह्लादवन्दितः नरसिंह पातु मे कण्ठं स्नान्धौ भूभृदनन्तकृत दिव्यास्त्रशोभितभुजः नरसिंह पातु मे भुजौ करो मे देववरदो नरसिंह पातु सर्वतः हृदयं योगिसाद्यश्च निवासं पातु मे हरिः मद्यं पातु हिरण्याक्ष वक्षकुक्षिविदारणः नाभिं मे पातु नरहरिः न स्वनाभि ब्रह्मसंस्तुतः ब्रह्माण्डकोठय कट्यां यस्यासौ पातु मे कटिं गुह्यं मे पातु गुह्यानां मन्त्राणां गुह्यरूपदृक् उरुमनोभव पातु जानूनि नररूपदृक् जङ्घे पातु धराभर हर्तायोऽसौ नरकेसरी सुरराजप्रधः पातु पादौ मे नरहरीश्वरः सहस्रशीर्षा पुरुषः पातु मे सर्वशस्तनुं मनोग्रह पूर्वतः पातु महाविराग्रजोग्नितः महाविष्णुर्दक्षिणे तु महाज्वलस्तु नैरतः पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः नरसिंह पातु वायव्यां सौम्याभूषणविग्रहः ईशानां पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयतः पातु मृत्योर्मृत्युनरकेशरी इदं नरसिंहकवचं प्रह्लादमुखमण्डितं भक्तिमान्य पठे नैत्यं सर्वपापैः प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुरुपजायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूमि अन्तरिक्ष दिव्यानां ग्रहाणां विनिवारणं वृषिकोरगसम्भूत विशापहरणं परं ब्रह्मराक्षसयक्षाणां दुरुत्सारणकारणं भुजे वा तलपात्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले धृतं मेन सिद्धयुः कर्मसिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वस्वमेव जयं लभेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा यः पठेत् नियतो नरः सर्वमङ्गलमङ्गल्यं मुक्तिं मुक्तिं च विन्दति 32 सहस्राणि पठे शुद्धात्मनां नृणां कवचस्यास्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धि प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिर्मन्त्राणां तिलकं विन्यसेद्यस्तु तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं भार्याभिमन्त्र्य च प्रसयेद्यो नरो मन्त्रं सिंहध्यानमाचरेत् तस्य रोगा प्रणश्यन्ति ये च सुः कुक्षिसम्भवाः घर्जन्तं घार्जयन्तं निजभुजपतलं स्फोटयन्तं हतन्तं रूप्यन्तं तापयन्तं दिवि भुवि तिजितं क्षेपयन्तं क्षिपन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संहरन्तं भरन्तं वीक्षन्तं पूर्णयन्तं करनिकरशते दिव्यसिंहं नमामि घर्जन्तं घार्जयन्तं निजभुजपतलं स्फोटयन्तं हतन्तं रूप्यन्तं तापयन्तं दिवि भुवि दिजितं क्षेपयन्तं क्षिपन्तं
क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संहरन्तं भरन्तं वीक्षन्तं पूर्णयन्तं करनिकरशते दिव्यसिंहं नमामि गर्जन्तं घाजयन्तं निजभुजपतलं स्फोटयन्तं हतन्तं रूप्यन्तं तापयन्तं दिवि भुवि दिजितं क्षेपयन्तं क्षिपन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संहरन्तं भरन्तं वीक्षन्तं पूर्णयन्तं करनिकरशते दिव्यसिंहं नमामि इति श्रीब्रह्माण्डपुराणे प्रह्लादोक्तं नरसिंहकवचं सम्पूर्णम्। हरे कृष्ण। हरे कृष्ण। माताजी धन्यवाद तुमका। पुनः स्वागत सगळ्यांके आयचे भागवत पुराण सेशन अंतू शनिवारचे आमगेलांतू टॉपिक्स जतस नवविध भक्ती आमगेला बालोत्सव चढू आके जतस आणि प्लस आमगेला पूरा शनिवारचे मेन सेशन अंतू जतस आज ही आमगेलो टू असची आमची कुठला तुकुनु हिज ग्रेस श्रीकांत प्रभु त्यांनी हिज ग्रेस लक्ष्मण प्रभु आणि हर ग्रेस जननी माताजी तंगेले सुपुत्र आणि परा नरसिंह चतुर्दशी तेसु त्यांनी मॅनेजमेंट काउन्सिल मेंबर जावनाशिले मंगळूर कुडपुकट्टे जगन्नाथ बलदेव सुभद्रमಯ್ಯ मंदिरातू 24 hours कीर्तन जतस कीर्तन निलेचर तंतु तंगेले गुरु महाराज हिज होलीनेस भक्ति राघव स्वामी महाराज तनी स्पेशल लेक्चर दितसची संजय बಳ್ಳारी त्यानंतर ते 24 hours अंतु मस्त जागे तुकुनु आमगेले श्रीकांत प्रभुन ऑर्गनाइज केलेला कीर्तन दितसची मस्त भक्त जन इंटरनेशनल सोसाइटी फॉर कृष्णा भावनामृत तुकुनु मस्त गाव तुकुनु त्यानंतर अंग तुकुनी आमगेल मस्त कोंकणी जन अंतु दितसची सेशन अंतु तुमका केदन पुरसत आसा त्या वेळार तुम्ही लॉग ऑन करून ते अटेंड करूयात आणि तांका त्यानंतर नरसिंह यज्ञ स्कीम म्हणून नो प्रभु होय नरसिंह यज्ञ आसा तांचे 5 यज्ञ आसा नरसिंह यज्ञ सुदर्शन होम स्त्री सूक्त हवन पुरुष सूक्त हवन आणि वैष्णव यज्ञ मल्टिपल यज्ञ आसा तंतु हरिनाम संकीर्तन यज्ञ हरि संकीर्तन मेन जेवण हरिनाम संकीर्तन यज्ञ आसा त्यानंतर तांगेल बॅकग्राऊंड अंतू तांका इस्कॉन दैवी वर्णाश्रम मिनिस्ट्री तो कर्नाटकाचे चार्ज तांकां आसा मेनली तांतू कसं आसा म्हळ्यार गायचे आमगेले गो म्हळ्यार 2 नमुने गो आमी आयकलेलो आसा का पयरी काली हिस्ग्रेस रमण हरिदास प्रभुजीले तुगुनु सेन्सस म्हळ्याले आणि काव तांणी आता मेनली कॉन्संट्रेट कर काव म्हळ्यार प्लस तांगेले आयचे लेक्चर आयकला तुमकां कळटा सेन्सस अंतू कंट्रोल कशें आसा गो म्हळ्यार मिनींग आचे एग्जाम्पल लाइव एग्जाम्पल तांगेले नमका पळोव येता तांकां स्वागत करता आसा आयचे सेशनांतू आयचे टॉपिक आसा पाद सेवनम नवविध भक्तींतुले चारीचे सेशन आज तांणी आमकां नेक्स्ट 1.5 hours अंतू काडवता आसाची ओवर टू यू श्रीकांत प्रभु हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण ते अवकाश ಒದಗಿಸಿದ मुरलीधर चरण प्रभु का धन्यवाद अर्पण करताची आयल्या पूरा सद्भक्तांक स्वागत सांगताची सान 2 निमिष कीर्तन करूया मागीर आम्ही नवविध भक्ती विषयी ऐकूचा प्रयत्न करूया। कृष्ण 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 है
Krishna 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 Keshava Krishna Keshava Krishna Keshava Rakshama Krishna Keshava Krishna Keshava Krishna Keshava Pahima Rama Raghava Rama Raghava Rama Raghava Rakshama Rama Raghava Rama Raghava Rama Raghava Rakshama Krishna Keshava Krishna Keshava Krishna Keshava Rakshama Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare Jai Prabhupada Jaya Prabhupada Prabhupada Jaya Prabhupada Nita Gaura Haribo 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 Nita Gaura Haribo कलियुग पावन हरिनाम संकीर्तन की श्रील प्रभुपाद की ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय
ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरोन्वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललितान् विशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधा कान्त नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक जावन आशिल्ल्या त्या वेणुगोपालाल्या चरणारविंदाक अनंतानंत प्रणाम अर्पण करून श्रीला प्रभुपादाला पूरा पूर्वाचार्यांगेले मिगले गुरु महाराजाला सकल वैष्णव वृंदांगेले ऐल पूरा सद्भक्तांगेले आशीर्वाद आणि अनुमती तुमगेले प्रार्थना करून आम्ही आयचे दिवसू चिकेची दावाल विषय भागवता विषय आणि दावाल नवविध भक्ती विषय चर्चे करू का श्रवण करू प्रयत्न करूया। नवविध भक्ती म्हणाल्या 9 processes of devotional service म्हणून म्हणाल श्री प्रभुपादान। नवविध भक्तीचे कसं असं तुम्ही पुरा श्रवणा विषय कीर्तना विषय स्मरणा विषय पुरा ऐकलेलं असं आजी पादसेवना विषयी आम्ही श्रवण करतात। इथं म्हणाली श्रवण कीर्तन दवाल दिव्य गुणाविषयी तगल महात्म्य विषयी आम्ही श्रवण केल्यानंतर त्याच्याविषयी विंगडा सांगून दिवची रूपारी जेव्हा तगल हरिनाम तगल दिव्य नाम त्या कीर्तन करचे मुखांतर श्रवण आणि कीर्तन केल्यानंतर तगल दिव्य लीला तगल धाम तगल भक्तांगल कथानक तगल विंगड विंगड सद्ग्रंथ देवच तसल वर्णन तगल महात्म्य पूर स्मरण कोरण त्याच्याविषयी मनन कोरण तरी तदनंतर प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन हाजी पुरे कसं आम्ही श्रवण केला कसं कीर्तन केला त्याच्याविषयी विंगडाके सांगून दिला अथवा दवाल नाम आम्ही उच्चारण केला शिची कसं स्मरण केला त्याचे प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन कसं प्रभुपाद म्हणताची पादसेवन दवाला श्रीचरणाचे सेवन आम्ही करताना दवाला अर्चा विग्रह रूपार्जवो केंची विंगड विंगड रूप असं प्रभुपाद भावार्थ बरेताची वाचताची ಸ್ವಲ್ಪ केंच वाचताना कसं पुरा दवाल विंगड विंगड रूप असं त्या पूरा सेवे करची मुखांतर या श्रवण कसं केलं मी कीर्तन कसं केलं मनन कसं केलं त्या पुरा आम्ही बदल जाऊन उपयोग हाडताच बदल जाऊन प्रॅक्टिकल जाऊन त्याचे इम्प्लिमेंटेशन करताच। इथं म्हणाली दवाल श्रवण कोरका खंडित दवाल श्रवण नसलेल्या आमका तगल महात्मी कळनाशी आमका दवाल भक्तिपथांतो आसक्ती आहे ना मुखार मुखार जायना कीर्तन जप करनाशी दवाल विषय विंगड सांगून दिनाशी आमका भक्ति ही परेशानुभवो विरक्ति ही अन्यत्र चेष त्रिक एक कालः प्रपद्यमानस्य यथाश्रुतस्य हो तुष्टि पुष्टि क्षुदपायोनुघासम किष्कलता आम्ही दवाल भक्तींतू या नवविध भक्तींतू प्रगती करता सकेनाची हाउ आर वी मेकिंग एडवांसमेंट और नॉट किष्कलतम का म्हणरी सांगतम श्लोको भक्ति ही परेशानुभवो विरक्ति 11 स्कंद युक्त श्लोक यो 11 स्कंदाचे 2 अध्यायाचे 42 श्लोक प्रभुपादी भावार्थांत श्लोकाचे रेफरन्स दिताच
भक्ति ही परेशानुभवो विरक्ति ही। तीन विषय किसी उदाहरण देता ची अन्यत्र चेश त्रिक एक काल तिन्ही एक समय जाता किसी एक मनुष्यानं जेवण केलं रे एक मनुष्यानं जेवण केलं कसं पुढे जाता तीन वस्तू ओटू जतके कसला एक तुष्टी ही जिब्बेक जवळ मनाक जवळ संतुष्टी मिळता खाता मस्त काळचं कोण एक वस्तू खाऊच्या आश झाली म्हणजे जरी त्या आश जाऊन मिळले त्या आश जाऊन त्या वस्तू खेळल्यानंतर खाताना त्या वस्ताच्या आशी एक पण ताक शमन झाल्या तुष्टी ही तुष्टी मिळला तशी पुष्टी ही शक्ती खत्ता खत्ता प्रति एक आम्ही खाऊची ग्रास आणतो आमच्या शरीराक पुष्टी मिळता शक्ती मिळता तुष्टी ही पुष्टी ही शुद्धपायो घासम भूक दिशा अनेक कसं भूक खत्ता खत्ता दिशेची भूक उणी जात रहता खत्तानं शक्ती मिळची की खाऊन शक्ती मिळून झाल्या आणि भूक ओच खत्ता म्हणून विंगड खाऊ का म्हणणा आशे ओच खत्ता म्हणून विंगड खाऊ का म्हणणा आणि खत्तानाची तिन्ही ओटूत अन्यत्र चैश त्रिक एक काल एक समयांतू तिन्ही ओटोटू जाता तिशीची प्रपद्यमानस्य यथाश्नतस्य हो कौन प्रपद्यमान जाऊनस कौन दवाल चरणारविंदाक शरण जाऊनस कौन ये नवविध भक्तीचे प्रोसेसाचे आश्रय घेऊनस तांक कसं जाता भक्ती भक्ती तांगला वाढतं वाटतं जे तीन वर्ष जातच की म्हणून पडो का पडलेली आमका प्रूफ खातान किशी पोट भरतेस की म्हणून पडो का जिब्बे रुच मिळतेस की म्हणून पडो का शरीराक शक्ती मिळतेस की म्हणून पडो का तिन्ही जगतेच म्हणजे खाऊचे आहार आम्ही समजता म्हणतो मस्त वेळ झाले खाऊच्या पोट भरणं म्हणजे कसकी समना म्हणजे झालं अशी खाता खाताची जिब्बे रुची लागना पोट भरता म्हणजे चावी भारी चुकी तिशीची तिन्ही ओटू जाव का एक सोड एक जाय ना तिशीची भक्ती ही नवविध भक्ती प्रगती करताना भक्ती एका म्हणजे भक्ती वृद्धी वचका दवाल वेरे अनुराग दवाल वेरे भक्ती दवाल वेरे आसक्ती दवाल काणे अनेने ऐकू का म्हणता एक भाव या पूरा तवच का भक्ती ही परेशान अनुभव दवाल वेरे शिलता अनुराग परेश अनुभव दवाल दवाल वेरी एक्सपीरियंस परेश दवाल डिवाइन एक्सपीरियंस जत्तस का ज्ञान अर्जुन मुखांतर डिवाइन एक्सपीरियंस जाऊ परेशान अनुभव विरक्ती ही इच्छी त्याग इसी तुष्टी पोट भरताना शुद्ध पाय तो एक पोट भरता पोट भरचे म्हणा कसं आमका ज्ञान वी फील आमगे कंटेंटमेंट येतं ज्ञान आमका भरता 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 पोट कशी भरता दिशी आमका ज्ञान भरता भक्ती प्रगती केली दिशीच भक्ती करता तपास ज्ञानाक विंगड प्रयत्न करता म्हणणं आणि एक तुष्टी ही कशी जिब्बे रुची ओगुरू तर आशी उणी जाता तशी मेटीरियल वस्ता का विंगड विंगड वस्ता आशी उणी जाता सरे सरे आमका ऐकताना त्या खाऊची सोडका या खाऊची सोडका इशी कोरका तिशी कोरका म्हणताना ऐकताना कष्ट दिसू पुरं भक्तींतू प्रगती जलतशीची सुलभीरता सोण वत्ता श्री प्रभुपादान पाश्चात्य देशांतू हॉटेल केलेलं असतं वेगवेगळ्या रेस्टॉरंट कोरनो तेही प्रभुपादान असताना दिव्य प्रसाद मात्र म्हणता जनाक दवाक शुद्धार कोरनो लसूण पियावन नतीला दवाक भोग वर्त योग्य वस्तु मात्र अंदप कोरनो दवाक भोग कोरनो नैवेद्य कोरनो मगिर त्या प्रसाद हॉटेलांत वितरण करचे हॉटेला नाव कसं दवरले प्रभुपादान द हायर टेस्ट उच्चतम जावन नसेल रुची प्रभुपाद उदाहरण दिताच केंची रीतीरी एक म्हणता एक चरडाक गुलाब जामुन रुची मेळरी ताक मागीर त्या अंगडी मेळचे 50 पैसे टॉफी 8 आणे टॉफी वेर ताक रुची असना तर रुची जितले काय वत्ता इतका हायर टेस्ट मेळी ताका जशी ही परेशान अनुभव ज्ञान तक मेळताना विरक्ती येता नॅचरल जाऊन विरक्ती येता कसं पुरा नाक दिसता तर पुरा सोण वसता तितले सोण वत्ता भक्ती परेशान व विरक्तीचा सोड अनेक तुष्टी एक पोट भरलं ज्ञान येल्या एक तुष्टी मेटीरियल वस्ता वेरी लौकिक वस्ता वेरी रुची उणी जाता गेला अनेक
खताना पुष्टी शक्ती मेळता विंगडाक प्रचार करूक शक्ती मेळता विंगडाक सांगून दिवचेक आमकां शक्ती मेळटा प्रचार करूक विंगडाक ज्ञानोदय करूक विंगडाक या चांग विषय आमकां कळल सांगून दिवची तसली शक्ती आमकां मेळटाना आमी नवविधा भक्तींतू प्रगती मेळटा आमकां म्हणून आमी अर्थ करून घेवका त्या प्रगती मेळटा म्हणजे आमगे मेळका म्हणजे प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन या पादसेवनातून सुरू जावका श्रवण केल्ले आमी कीर्तन केल्ले आनी स्मरण केल्ले मनन केल्ले शिकील पुरे सांगील पुरे निधिध्यासन केल्ले तदनंतर कसं जावका पादसेवनम आमी अर्चा विग्रहाक देवाले पादसेवन देवाक सेवे करूक आमी प्रारंभ करने म्हणजे तरी आमकां तेजे नवविध भक्तींतू देवा भक्तींत आमकां प्रगती मेळना इतक म्हळ्यार देवाल पाद प्रत्येक इथे सेवनम म्हणून सांग न्ही इथे पाद सेवनम म्हणून सांगला म्हळ्यार देवाले चरणार बिंदाक भारी प्रामुख्यते दिल्लें आसा वैशिष्ट्य दिल्लें आसा आमगे शास्त्रांत देवाल चरण म्हळ्यार भारी एक विशेष आमगेलो देवाल म्हणणे आमगेले संस्कृतींतू आमी मलगडे पाय दवरचे संतांगेले पाय दवरचे पुरे केन्नाय पळयताच कोणी संत घरा आयल्यार कसं म्हणटाची भारी धन्य जाल्ले आमी तुमगेले चरण कमल आमगेले घरा पडले इथे सगळे संत येयले दिसनी इथे चरणा विषय मात्र सांगिले चरण कमला संतांगेले देवाले गय्येले तीर्थानी तत्पदेशुच म्हणला गय्येले गाय कೈ पाय दवरतकी त्या पाया ಹೆಜ್ಜೆ गुरुतू पाया गुरुतू खंय बेसता ताजे भितर रातची उद्दा मागीर सगळे तीर्थस्थान जाता तशी प्रत्येकाचे चरणाक प्रामुख्य दिल्लें आसा संतांक कोणी घरा आयल्यार अर्घ्य पाद्य दिवचे जर कोणी फुडें कालांत अतिथी जावो श्रेष्ठ व्यक्ती जावो तांणी घरा आयल्यार तांगेले पाय धुवचे संन्यासीन आमगेले देवस्थान आयल्यार आमगेले घरा आयल्यार गुरून आयल्यार तांगेले पाय धुवचे देवा जाल्यार दर्शन करतना आमी देवाक साष्टांग प्रणाम करताच साष्टांग प्रणाम म्हणजे अष्ट अंग 8 अंग घेवन प्रणाम केल्या मात्र ते साष्टांग जाता पूरा दाखा आमगेले दिंबे ಕೊಂಪರು ದಿಂಬೆ ಆಮೇಲೆ ವಕ್ಷಸ್ಥಳ ಮಗಿರಿ ಮತ್ತೆ ಪೂರ 8 अंग ಲೆಕ್ಕ ಮನಸ್ ತಂತು ಏಕಸಲ दोन्ही दृष्टेनी वचसा देवाक स्तुती करका देवाक ने खाली नमस्कार करू जायचे कसले पण एक श्लोक देवाक स्तुती करकाची नाटल्यार तुमगे प्रणाम देव स्वीकार करना खाली आडपण मी उठल्यारी त्या प्रणाम संपूर्ण प्रणाम जायना साष्टांग प्रणाम जावका म्हणजे साष्टांग आडपोणु तोंडान देवा स्तुती कोरनु मत्ते उबारनु ते दोळेन देवाल श्री विग्रहाचे दर्शन कोरका श्री विग्रह दर्शन किश कोरका देवाले तोंड पडत नाही सुरेरी श्रीमुख पडत नाही सुरेर पडोका जाल्ले तागेले चरणारविंद तकून होगूर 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 तागेले कटी ऊरू कूर्टे पळयता पळयता मागीर श्रीमुखाते बसका कसली दिव्य मंत्र यज्ञ करताना गायत्री करताना आमी न्यास करता जाल्यार अंगन्यास करताना पायाचकून सुरू करचे पायु पादुभ्यां नमः तुमगेले तर्जनीभ्य पुरा कोरनु मागीर पायाचकून वेर वच्चे सला देवा आरती करताना दिशीची पायाक षोडशोपचार पूजेला करी देवा पायाक 4 पंथ आरती उदराक आरती तोंड आरती तशी कोरून मागीर सगळे श्री देवाले श्री विग्रहाक आरती करची सला म्हणजे देवाल पाया मुखांतर पादसेवनम आणि भक्तींत प्रगती कोरका अर्चन वंदन दास्य कोरका म्हणजे त्या पाय देवाल गट्टी दोरका देवाल पाय दोरका गट्टी दोरका जाल्ली तक म्हळ्यार आमी मात्र न्ही या सृष्टींतू सकल जीवराशी देवाल्या चरण कमलाचे आश्रय घेवचे प्रयत्न करता दೊಡ್ಡ योगींद्र मुनींद्र संत सन्यासी तुगेले साधक देवते अप्सर गंधर्व किन्नर चारण किंपुरुष महान देवते जावन आशिल्ले इंद्र चंद्र अग्नि वरुण ब्रह्म आणि शिव समेत देवाल चरणा कमले आश्रय बैसून मागीर तांगेले काम करता
आता मुरलीधर चरण प्रभून हरिनाम संकीर्तने यज्ञाविषयी सांगल्या. इथं का नाम संकीर्तन म्हणाल्या या कलियुगांतू या यज्ञ द प्रोसेस फॉर द एज ऑफ कली. कृते ध्यायतो विष्णुं त्रेतायां यजतो मकैः द्वापरे परिचर्यायां कलौ तद् हरि कीर्तनात्. बिंगड युगांतू किसी कृतयुगांतु त्रेतायुगांतु विंगड ध्यान यज्ञ अर्चना विंगड रीति शिल्की कलियुगांतु हरिनाम संकीर्तन एक वाट म्हणजे एडजस्टमेंट म्हणून नाही आमक त्यापुढे करू जायना म्हणून हरिनाम संकीर्तन करूची नाही. यत्फलं नास्ति तपसा न योगेन समाधिना तत्फलं लभते सम्यक कलौ तद् हरि कीर्तनात्. त्या कालांतु विंगड संतांक साधकांक तपस्य व्रताचरणे योगु समाधि पुर कोर्न केंच सुकृति मानशिल्की त्यामका सुलभेरी हरि कीर्तने कोर्नो कलियुगान मेलते. शिल्लकुनु कलियुगांतु यज्ञानां जप यज्ञोस्मि धनचध्यायाच्या 25 श्लोकांत दवान सांगितलं. साक्षात देव जप यज्ञ म्हणाली. त्याच भागवतांतु नवयोगेंद्र सांगतात कृष्णवर्णम तुषा कृष्णम सांगोपांगास्त्र पार्षदम. तो काळे भन्नाच नाही म्हणजे तरी कृष्णूची कृष्णवर्णम अतुषा कृष्णम स अंग उप अंग अस्त्र पार्षदम. तो अंग उप अंग पार्षद पुढे घेऊन अंग अवतरित जाऊन येता कलियुगांतु यज्ञैः संकीर्तन प्रायैर यजन्ति इह सुमेधसा. कोण या कलियुगांतु हरिनाम संकीर्तन यज्ञ कोर्नो तंगले साधने करता की हरिनाम संकीर्तने यज्ञ कोण दवा पाहून घेता की सुलभेर दवा पावता की त्यांनी सुमेधसा बदल जाऊन बुद्धिवंत व्यक्ती त्यांनी बुद्धिवान मनुष्य. 11 स्कंदाचे 5 32 श्लोक 11.5.32. त्याचे नेक्स्ट श्लोक सांगताची नवयोगेंद्र कसं सांगताची या चैतन्य महाप्रभू प्रभूला देवाला चरण कमलाची की आश्रय घेऊ का म्हणून सांगताच. ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपादपवादिपोतं वंदे महापुरुषते चरणारविंदम. किसी कोणाला चरण आश्रय घेऊ का. ध्येयं सदा परिभवग्नम अभीष्टदोहम. दवाला कितना ध्यान करो का मी कोण कसं श्लोक या वंदे महापुरुषते चरणारविंदम. केवळ दवाला चरणारविंदाचे श्लोक दवाला चरण कमलाचे भक्तांगल्या दवाला पर चरणाक मस्त प्रामुख्य दिलेलं. दवा चरणारविंदाक मात्र नमस्कार करून नवयोगेंद्र एक प्रार्थना करत सच ताका होगळफित सच दवाल चरणारविंदाचे महात्म्य सांगत सच. कसल्या कसं कोरका कया ध्येयं सदा केदनाई आम्ही कसं कोरका ध्यान कोरका मेडिटेट कोरका कच्चे वेरी दवाल चरणारविंदा वेरी. दवाले दवाले चरणारविंदा वेरी नित्य ध्यान कोरका. ध्येयं सदा कद्नै नामनामकारी बहुधा यज सर्वशक्ति तत्रार्पित नियमित स्मरणेन कालः एतादृशी तव कृपा भगवन् ममापि दुर्दैव मीदृशमिहा जनिनानुरागः. हे कृष्ण चैतन्य महाप्रभू शिक्षाष्टकाची 2 श्लोका बरेताची दवा तुका अनंतानंत नामस आणि या नाम घेऊचक
कसले काल देश पात्राच नियम ना जाल्यारी म्हाका तुका नाम घेवची आसक्ती आना मुदवा कितले दौर्भाग्य मिगले म्हणून चैतन्य महाप्रभू म्हणटा तशें. तशी ध्येयम सदा केन्नाय ध्यान करता किशें म्हणल्यार प्रभुपाद म्हणटाशी टाइम रिस्ट्रिक्शन ना, प्लेस रिस्ट्रिक्शन ना, जागे रिस्ट्रिक्शन ना, समयाचे कसली विधी निषेध ना किशी करका केन्ना करका म्हणून नित्य देवाले ध्यान करका, देवाले नामस्मरण करका. केन्ना केन्ना आमकां साध्य आसा तुमी इस्कॉनाचे एक मस्तेना पळोवन आसतले हे जो भायर ट्रेनार वताना एक बसार वताना हातार जपमाळ घेवन तांणी जप करता आसताच. हे जो तांकां मार्केटा वचका म्हणजे यारी आतां जपमाळ घेवन जप करताच. नित्य करका जाल्ले 16 राउंड्स 16 माल कसं आसा सकाळी तांणी करताची प्लस एक्स्ट्रा सुखनज दाबाले ध्येयम सदा नामस्मरण नित्य चलता का म्हणून उद्देशांतू केन्नाय देवाले नाम जप करता आसताच. आतां कोणी पुरासन तेशीची सनत कुमार सनत कुमार 4 सनत कुमार देवा लीलावतार त्यांनी केन्नाय तकडे कಡೆ वताना कसं करचें हरिशरणम हरिशरणम पंचाक्षरी मंत्र केन्नाय तकडे कಡೆ वताना हरिशरणम हरिशरणम हरिशरणम. नारदाना नारायण नारायण म्हणटच केन्नाय नारायण अभ्यास मी ऑर्डन घेवका आमकां जयपताक स्वामी महाराज पळोवन आसले गौरांग गौरांग केन्नाय गौरांग गौरांग म्हणटच तांणी तशी केन्नाच अभ्यास घेवका. आमगेले आमी सांज आसतना घरांत आमगेले एक स्वामीजी आसले तंजावराचो कोण गुरुदासानंद स्वामीजी म्हणून आमी इस्कॉन येवचे फुडें आनी केन्नाय आमगे घरांतूच रावचे आमगेले कूड घरांत केन्नाय एक संताक म्हणून एक कूड करून दवरलेले आशिल्ले आज्यान ते पुरा संत स्वामीजी पुरा येवन थंय रावचे. त्यांनी केन्नाय तकडे कಡೆ वताना हरी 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 म्हणटच तोंडां दुखून आमी तकडे कुडाचे चमकले री ताणें वागता पुराशी कसले ग्रंथ खावचे येताना तकडे वताना हरी हरी म्हणटच सुचे. तुम्ही उत्तर काशी तकडे पुढे गेल्यार गेल्ल्यांक पुरो अभ्यास आसतालो गंगोत्री यमुनोत्री पुरय आनी पुरो उरलेले नंतर एंडाक राम म्हणटाच. आपको रोटी चाहिए राम, चावल देंगे राम, खा जाना आपको राम, पुरे नंतर राम तितले पुढे देवान नाम तोंडान येवका. केन्ना नश्वर जावन अशी भारी ऊण आमगे शरिराचे हाजे मध्य आमी सकाळी उठली कोण जना मेळटा गुड मॉर्निंग हॅलो हाय म्हणचे बदलाक देवाल तोंडान फोनार जावो सकाळी मेळटान जावो रात्री न्हिदतान जावो हरे कृष्णा. पुढे काळाच्यानंतू आमगेले मारवाडी समाज पळय जाल्यार आमकां कळटा राजस्थानांतू एक एक गांव तांगेले कुली देवस्थाची पुरा विष्णू तत्वाची तांगेले नाव घेवचनी. एक गांव तुमी गेल्यार जय गोमाता म्हणटाची आमगेल्या मस्त मारवाडी अंगड जाला कोडेलांत एक तांगेले सन्न कम्युनिटी आसता तांगेले जात आसा मारवाडी भितर एकले जय गोमाता म्हणटाची मेळटाना एकले मेळटाना ओम नमो नारायणाय म्हणचे एकले म्हणटात जय श्री कृष्ण म्हणचे एक कम्युनिटी त्यांनी एक कम्युनिटी मेळटाना राम राम म्हणचे एकले मेळटाना ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणचे आमकां आश्चर्य पळयताना आजी काही तांकां अभ्यास देवाल नाव घेवन म्हणचे तांगेल्या एक जाती त्यांनी तशी फोन वचूनच देवाल नाम ध्येयम सदा परिभवग्नम अभीष्टदोहम नित्य देवाल नाव येवका तोंडां दुखून नित्य येयल्या मात्र आमकां बदलची लास्टाक शरीर त्याग करताना सुलभिरी अंते नारायण स्मृती लास्टाक देवाल नाम तोंडा येता अंड म्हणटात एकय भारी कष्टात जावन आमी प्रॅक्टिस करणे अभ्यास करणे म्हणजे भारी कष्ट. सनत कुमारान केल्या बरी हरिशरणम हरिशरणम केन्नाय म्हणचे त्यांनी तशें म्हणाले देखून त्यांनी आजी काही कितली अनादि काळात त्यांनी पुरा जनाले की मलगड है जाल्यार पळोवचेक 5 वर्षाचे कौमार चेडूशे आसताच इतक हरिशरणम एवं ही नित्यम येषां मुखे वचः तत्र काल समादिष्टा जरा आयुष्मान न बाधते. नित्य हरिशरणम हरिशरणम म्हणचे देखून तांकां जरा म्हणतार पण तांकां एजिंग अँटी एजिंग तांकां
तने मंतार जायनाच होड जायनाच आम्ही पुरा कॉस्मेटिक्स का मेकअप खर्चिताची यंग दिसका म्हणून सांगून कोणाके यंग दिसका म्हणजे जरी नित्य हरिशरणम नित्यम दवाल नाम हरे कृष्ण महामंत्र नित्यम तोंड येते असल्यारी आमका प्राय जायना मंतार जायनाची या पुणे पण मस्तेन म्हणून सुरू करतालेच हरिशरणम म्हणून नित्य म्हणरी खंडित दवाल प्रीति का दवाल कृपे कमी पात्र जाऊन आमका वग्गी भक्ती प्रगती मिळता आणि दवाल नाव नित्य ध्येयम सदा परिभवग्नम अभीष्टदोहम यद्नाई दवाल नामस्मरण कोरनु वाईट गुण कसा सम्मेलनतो त्यापर सुलभ नमक वेरे उचलता इतक त्या तीर्थास्पदम दवाल चरण कमल तीर्थाक तीर्थम कुर्वन्ति तीर्थानि दवाल चरण कमल के पड़ता त्या तीर्थ दत्ता किसी अहल्या का विश्वामित्र रामचंद्र ओर्नु मिथिले वर्तन पूरा ताटकी का मारीचा का सुबाहु का पूरा मारजल नंतर आणि आमगे काम जल आम्ही अयोध्ये का वापस वचका म्हणताना अनेक होड काम असे या तुमका सांगून काही वर्ता मिथिले वर्ता सीता स्वयंवर करूक वाटेरी एक आश्रम पुण्य आश्रम ते कोणीना एक पत्तर मात्र सहोड तजवेरी रामचंद्रान साक्षात देव मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रान तजवेर पायदवर्तान दवाल चरण धूळी तजवेर पोणू कूडले त्या पत्तोरशील अहल्य दत्ता तसं तीर्थास्पद दवाल चरण कमल कसं असतं ते तीर्थ साक्षात तीर्थ चल देखो नो तसल पाद सेवन तसल चरण कमलाचे सेवन आम्ही कोरका तसल चरण कमल सेवन आम्ही केल्लरी आमका भक्तींतू प्रगती जाऊचक त्या प्रॅक्टिकल वाट प्रॅक्टिकली आमका भक्तींत प्रगती मेळका म्हणजे जरी कसं कोरका आम्ही तसल चरण कमलाचे आम्ही सेवे कोरका कृष्णा चरण कमल दिशीची नाही या चैतन्य महाप्रभूला चरण विषयारंग वर्णन करतसची दिशी रामाल विषय तुमका सांगला हवा कृष्णा चरणारविंदे दिशीची कृष्णा चरण कालियाल वेर पडल नंतर कालिया किशी संपूर्ण जाऊन बदलावण जाता तगल कालियाला बायला नागपत्नी तन्नीची दवाला प्रार्थना करो असं कस्यानुभावोस्य न देव विद्महे तवांग्रि रेणु स्पर्शाधिकारकः हे कृष्णा किसी या कालिया का तुगल चरणार विंदाचे स्पर्श मिळले सुलभरी म्हणून गोठना देवा त्यामुळे याची शरणार विंद एक क्षणाक सावी करूक आमगेला कोट्यांतर लक्ष्मी यद्वांचया श्री रणाचरात करो कितनाई लक्ष्मी मिलियंस ऑफ लक्ष्मीज तने कितनाई लक्ष्मी सहस्र शत संभ्रम सेव्यमानम तने कितने रक्तस्थची तसल्या तुम्ही लक्ष्मी काही दुर्लभ जावन असेल तर चरणारविंदाचा स्पर्श कोणा मिळल्या बमणा मिळल्या काळिया मिळल्या म्हणून नागपत्नी खुश पावून दवालगी अपास अपास नमस्कार करताची तांगळ कृतज्ञ समर्पण करताची त्यामुळे आमकां दिशीच केन्ना एक मनशाक तक कोणी संन्यासी संतान तक कोणी घरा आयल्यार जाल्यार तक मोग करचे काय चड तक कसले मोल दिवचे काय चड तागल चेडूमाक तागल मोग्गाचे मोग केल्यार तांकां भारी खुश म्हणजे कोणी इस्कॉनाचे संत कोण आयल्यार तांचे जाल्यार माताजी लगी तांगल माताजी मात्र देवस्थान वत्ताले म्हणजे जाल्यार तांगल बामणा आपोवन तांकां मात्र फट्टी मारल्यार तांगल्या उलयल्यार माताजी कनिकी खुशी इतक तंतंगल आमगल मोग्गाजनाक केतनाई चांग वाटे रेवका कृष्ण भक्ती येवका तांकांय कृपा मेळका दवाले संताले म्हणून पूर्जना आश आसता तशी नागपत्नीक भारी संतोष येतके आमगल इतले वायट जावन आशिल्ले कालियाकय भारी कृपाळू तो कृष्ण ताणे
सुलाबेरी ताका पायाचे चरण कमलाचे स्पर्श दिले सुलाबेरी स्पर्श दिले म्हणून त्यांनी देवाक अपास अपास धन्यवाद अर्पण करताचे त्यामुळे देवाला चरण कमल पाद सेवन मेळचे भारी कष्ट मेळना पूरजन मेळना पाद सेवन देवाला तुमगेला तिरुपती अंतू तिरुमला अंतू ते बालाजी ते एक रायशिल्पूड पूरा नाव ऐकून असताना तोंडमान चक्रवर्ती म्हणून तोंडेमान चक्रवर्ती म्हणे म्हणताची तोंडमान चक्रवर्ती तो भारी श्रेष्ठ भक्त बालाजीला देवाला नित्य उल्लेखिलो तुमगे द्रविड देश तमिळनाडातून आंध्र प्रदेशचे सगळे ताण राज्याडले कोरदिशिले कसले संशय असलेरी तन तिरुपती बालाजीला घेऊन देवाला संशय निम्मून तगले मीटिंग कोरडे मगिरी तगले राज्य चलोच कडेरी एक असुरु सिंहाद म्हणले एक असुरु राक्षसु तो तिरुमला द्रविड देशाक अटॅक करता मस्त जन भाग दिता तद्न तक्क युद्ध करूक तगले युद्ध करू कोणाली मितीन साधिना साक्षात तिरुपती बालाजीन तगले शंखनी चक्र कान दिवचे चक्रनी गद कान दिवचे तोचनु अंत युद्ध करून तक्क नाश करी तिथल्या सलीग देवाला तिथले श्रेष्ठ भक्त तोंडमान चक्रवर्ती त्या तोंडमान चक्रवर्ती तो केदनई रायु नित्य 108 कमल पुष्प भंगराच्या कमल पुष्प कोरनु 108 कमल पुष्प देवा कोरनु अर्पण करतिशिलो देवान तगल्या पुजारीला सांगून त्याचे माळ करून देवान त्याची माळ घेवचे जेवचे असचे देवा लागी ते अर्पण देवान ते स्वीकार करून घेवचे तर नित्य पळयता कोण तोंडमान चक्रवर्ती तगले भंगराचे फूल देवान गळेर घालून घेतला माळ जावन जाल्यार सन्न मत्तेचे फुल असता तर मत्ते फूल देव तगले चरणारविंदार दवरून असता तर तोंडमान चक्रवर्ती निमगिता देवाय कोण तुका मत्तेचे फूल करून दिता आ भंगरा फूल करून दिवनी तू ते गळे घालता जाल्यार गोतस कोणाक तू प्रीती तुका कोण प्रीती पडे तू कोणाक मस्त सेवा दिवका म्हूण तुका इच्छस कोणाक मस्त कृपी करका म्हूण तुका इच्छस तक तू पाद सेवन दिता तुका चरण कमलागी हे जाग दिता तसल भक्त होड श्रेष्ठ भक्त कोण तक तू पाया लगी तगल फूल घेऊन पायला जाऊन घेऊन तसल भक्त कोण निमगिताना कदनाय तिरुपती बालाजी म्हणचे आता संच तिष्णा तो मिगेल भारी निकट भक्तू चांगल्या त्या खुश आहे ना त्या कोणाकी तका नाव कोण म्हणूस म्हणून कदनाय बालाजीने सांगून तक पेटोच कडे मस्त दिवशी जत असताना एक दिवस तोंडमान चक्रवर्ती पळयता पाया लगी मस्त फुल्ल मत्तेचे दवरला तक चढवना तोंडमान चक्रवर्ती का तक कसले बेजारना तकले फूल दवरनाचे म्हणून जरी असल श्रेष्ठ भक्त कोण तकले एक पण दर्शन घेऊ का म्हणून ताकी काश त्या दिवचे कोण म्हणारी कुरुंबरच नंबी म्हणून एकलो बुडकुड करतालो ताण बुडकुड कोरने तरी वर्णल ಮತ್ತೆ ಅಂತೂ ಸ್ವಲ್ಪ ದಿವಸ ಕೋರ್ನು ತಿರುಪತಿ ಬಾಲಾಜಿಗೆ ಅರ್ಪಣೆ ಕೊರ್ಚೆ ತಿರುಪತಿ ಬಾಲಾಜಿನ ತುಗಲ फुल्लाक मत्ते फुल्लाक मत्ते फॉर्म्युला चढ तुगेल मोग्गा फॉर्म्युला म्हणून घेऊन तागेले चरण कमलारी दवरून घेवचे तशी तोंडमान चक्रवर्ती एक दिवस भयंकर मस्त हर्ट करता कोण म्हणता असेल श्रेष्ठ भक्ताल तो नाव संकाचीची तागेले वचून म्हाका जे पाय दोरका म्हणून सांगताना कडेरी तागेले वत्ता एक सांगता देव कुरुंबरचा नंबी म्हणून श्रेष्ठ भक्त ताण दिवचे म्हाका भारी खुश होता तोंडमान चक्रवर्ती हर दिवस तगले घरा वचून कुटीरा वचून सांज तगले पोरने कुटीर बुडकुळ करता तो ताका वचून साष्टांग प्रणाम करता रायू म्हणजे सांगता भारी श्रेष्ठ भक्त तू साक्षात देव आमगे भंगरा फूल सोणू तुगेले मत्ते फूल तगले पाया स्वीकार करून तुगेले ताण पाया चरण कमलार स्वीकार केला देवान आनी कसं जाव का लक्ष्मी कष्टार म्हणजे तसं जाव तुका म्हणला तुगल तसल भक्ताल म्हाका आशीर्वाद जाव का म्हणून ताका नमस्कार करून वता कळता कुरुंबरचा नंबीक
कुरुंबरचं नंबी सीधा येऊन तिरुपती बालाजी भारी बेजार करता कोपता भारी समुद्र जाऊन शिल्या एक व्यवहार भक्तालन दवाला कोपून म्हणता एक भक्ताలని दवाल मध्ये अशिल्या एक जीवात्माలని परमात्मामध्ये अशील संबंध कशी एक बैलेल्याने बमणांमध्ये अशील संबंध म्हणके जीवात्म पुरे एक स्त्री तर परमात्मा मात्र परमपुरुष एक बम्मुण बैलेमध्ये ಅಂತೂ जलल एक व्यवहारू कोणी बाहेरचे लगे संचस्व मिगल विषय तू सांगली नव्हता का भारी बेजार झाली मका म्हणून सांगू नो आणि खई जो तकलता राय अकळली म्हणाली सगळे घाव अकलता राय तक आपण सन्मान करता तक माळे घालता तक एक उन्नत जाऊन दर्जे दिता तकला आस्थान आणतो पुराजन तक नमस्कार करताची कीर्ती कंचना कामिनी कीर्ती बघता का हे 3 वस्ता कोणी घेत नाही दूर बघतो आणि कीर्ती येता कीर्तीला मगिरी अहंकार सूर्यता दवाल शुद्ध मनांचो दवाल साहेब करू जाय ना मका तसं जीवन नका आज इथे कृष्णाला बालाजीले तिरुपती बालाजीले मोग्गारी निष्कपटी जाऊन सेवे केला तू सांगून तुगल सेवे मिगल तिथले बहुशा मिगल सेवे शिला आणि विंगडा कोण ताने मिगल कीर्ती का त्या कीर्तीचे अपास जंगुलाक पडची नका म्हणून सांगून दवाल ते शरीर त्याग करत कुरुंबरचं नंबी जे श्रेष्ठ भक्त पड्या तात्पर्य कसं म्हणाली तिथले मोग्गा भक्त दवाक त्यांनी दवानं त्याला पायाला दवरून घेऊच्या पादसेवना दवरून घेऊच्या त्या दवाल मोगू त्या आश्चर्य पावता संघ नागपत्नी तसं दुर्लभ जाऊन शिला जागो लक्ष्मीक मेळण्यातील जागो लक्ष्मीक मेळण्यातील स्पर्श तू आमगेल्या बामणाक कालियाक दिल्या भारी कृपावंत दवा तू भारी कृपावंत तू म्हणून कृष्णाल विषय सांगताच याची तुमच्या हन्नी गोपिका स्त्री कृष्णाला त्यांनी त्याच म्हणचे प्रणत देहि नाम पापकर्षणम तृणचरानुगम श्रीनिकेतनम फणिफणार्पितम् ते पदाम्बुजम् तृणोकुचेषु नः क्रन्दिरच्छयम् प्रणतिदेहिनां पापकर्षणं दवा तुगल एक भक्तांगल कोणाले ಭಕ್ತಾಂಗಲ್ ಪಾಪ ಹೊರಡ್ಡ ಪರ್ವತಕ್ಕೆ ಸುಮೇರು ಪರ್ವತಕ್ಕೆ ಹೊಡ ಯೋಜನೆ ಕಟ್ಲೆ ಹೊಡ पाप एक भक्ताला असलेली तुगल चरण कमलाचे एक धुळी कण पडल्या पुरो सगळेची पर्वत एक शरण भितरी पिट्टी जाऊन पडता तिथले सामर्थ्य तिथले पवर तुगल चरण कमलाचे धुळीयर अस चरण चरानुगम चरण चर्चाल कोण गाय तर गायेला अनुगम तर गायेला मक्षीची कृष्ण भक्ती तृणचर अनुगम तर कोण गायेला अनुग जाऊन असं तसं तू कृष्णाला तुगल चरण कमल तर गायेला मक्षी उचून काही पडता सगळे वृंदावनात पडत असं तसं तर धुळी पडेल वृंदावनाचे फणिफणार्पितम ते पदांबुजम तसं चरण कमलाचे वर्णन गोपिका स्त्री करतसच तृणचरानुगम दवाल प्रत्येक कडन दवान पायदवर कडन तुगल चैतन्य महाप्रभुच्या दिशीची सा नीलांबर चक्रवर्तीन पडता लाज्जान सगळे घरा भितर सान चरडू सान पौली दवरनु ते ಹೆಜ್ಜೆ दवर मत्तस पूर कडेन ಹೆಜ್ಜೆ दवर कडेन त्या दवाल पयामुळाचे चिन्ह इले तंतु कसं पुरई पताके तंतु मीन गजाक हस्तेक नियंत्रण करत असल्या त्रिशूल रॉड अंकुश पद्म शंख चक्र पूर दवाल पयामुळांतू सुंदर रीतीने दवाल पयामुळ अंकित जाऊन असं जसं दिव्य पाद दवाल त्या पाद कोमल पाद घेऊन देव कसं करते वृंदावनांतू गयेल मक्षी वत्तस मक्षी वत्ताची त्या इथक वत्ता त्या गायेला पया ಅಂತ धूळी दवाला
अंगार पुढची गोधूळी लग्न म्हणता आम्ही कृष्णान संजय फ्लूट वाजतायची कोळू वेणू वादन करतायची पूरा गाय संजय वेळ सरी धावून येताना पूर धूळी वेर येता पुरा धूळी त्या धूळी पुरे कृष्णाला अंगार पोणू कृष्ण कळो कृष्ण मेघ श्यामल वर्ण श्री कृष्ण कसं येता दवो कृष्ण जाता पांडुरंग त्या पांडुरंग म्हणून तयार होतो पांडू बरी दव दवो कृष्ण पांडु म्हणून दव संस्कृतांत पांडुरंग म्हणून तयार होतो कृष्णाला दिशी तसल चरण कमल कृष्णाला तसल चरण कमलाचे पाद सेवन तका पाद सेवनाक भारी महात्म्य दिल्लं मस्त महात्म्य दिल्लं पाद सेवनाक पूरा कडेन आमगे देवस्थान अंतू आमगे भक्ति अंतू आमगे मूवमेंट अंतू डीटी वर्शिप कोरकाची रूप गोस्वामीना 5 विंगड प्रमुख अंग भक्तीचे संगीलंतू अंतू मूर्तिरा श्रद्धया सेवनम मूर्ति ಸೇವೆ ಕೊರಕ ಮೂರ್ತಿ ಸೇವೆ ದವಾಲ್ ಚರಣ ಕಮಲ ಸೇವೆ ಕೊರಕ ನಿತ್ಯ ಸೇವೆ ಕೊರಕ ದವಾಲ್ ಚರಣ ಕಮಲ ಸೇವೆ ಕೆಲ ಮಾತ್ರ ದವಾಲ್ ಕೃಪೆ ಕಮ್ಮಿ ಪಾತ್ರ ಜತಾಚಿ ದವಾಲ್ ಬೇರೆ ಅಮ್ಕತೆ ಅನ್ಯೋನ್ಯ ಸಂಬಂಧ ಇತ್ತ ದವಾಲ್ ಬೇರೆ ಲಕ್ಷ್ಮಿನ ಪಾಲ್ ಚಿರಡಿದ ಬೇರೆ ತ ಭಾರಿ ಹೊಡ ಸೇವಿತ ದವಾಲ್ ಸೇವೆ ಕೊರಮೇಳರಿ ಭಾರಿ ಹೊಡ ಸೇವೆ ತಿರುಕಚಿ ನಂಬಿಯಾರ್ ಮುನಿಸಿದಚಿ ರಾಮಾನುಜಾಚಾರ್ಯ ಗುರು ಕಾಂಚೀಪುರಂ ಅಂತು ತಿರುಕಚಿ ನಂಬ್ಯಾರ ಕಾಂಚೀಪೂರ್ಣ ನಂಬಿ ತಿರುಕಚಿ ನಂಬ್ಯಾರನ ಕೆದ್ನೈ ದವಾಲ पाय चिरुडू छे बैसून रात्री 9 घंटे म्हणताना जो 10 घंटे म्हणताना कितल्या वेळा रात्री शयनार्थी तरी देवाला बागेल बंद जाता देव कसं करता पुरातनी देवकुडपुरा देवाला भितरच्या गर्भगुडीपुरा स्वच्छ कोरून परत दिव जवळून रात्री बंद कोरून त्यातून बाहेर सरताना देवानं तिरुकुची नंब्याराक धोरणू ರಂಗನಾಥನ ಶ್ರೀರಂಗ ಮಾಂತು ರಂಗನಾಥನ धोरणू ಮಕ್ಷಿ देवाला मक्षी निपोंदवरच तिरुकुची नंब्याराक निपोंदवरनु मगिर त्या पुजारीन पूरा बागेल घालताना भितरच्या बाग चिलकी घालचे ರಂಗನಾಥನ आणि तामगिरी मक्षी तुकुनु तिरुकुची नंब्यारा काणू या देव निधल पोझिशन असा त्यामध्ये पाय चिरडी बैस उल्लो आपण सगळं तागल पाय चिरडी त्याची तागलगी उल्लोन बस तिरुकुची नंब्यारा लगी मग रात्री मध्यरात्री 1.5-2 घंटे जाताना आणि ಸ್ವಲ್ಪ वेळ सकाळच्या मंगळारतीಗೆ जयनेताची म्हणताना मग भितरच्या चिरकी कांडावाना तुवस वगी वस म्हणून सांगून ताक पेटवून बागेला कांदा पस्तितोच ರಂಗನಾಥ ಸ್ವಾಮಿ तिथली खुशी दवा पाद सेवन म्हणाल दवा पाय शिरडीताल म्हणाल तकाची तसल साय मगले हातात तुकून चुकून जमून प्रति महाराजू भागवतांतू वर्णन करता प्रार्थना करता भागवतांतू प्रार्थना करते कसं म्हणाली दवा तपस कोरनो दवाल पृथ्वी महाराज एक लीला अवतार दवा तपस कोरनो दवा लगी वर निमगी म्हणताना तुम्ही भक्ती सोड मग कसले नाक दवा म्हणून प्रार्थना करता जरी 2 वस्तू जाय मका कसं म्हणतात एक मका 10,000 कान देऊ का 10,000 कान देऊ का कथानक श्रवण करू का तुला कीर्तन ऐकूच्या का तुला सुंदर लीला ऐकूच्या का मका साधारण 10,000 1-2 कान पावना मग 10,000 कान देऊ का म्हणून एक प्रार्थना केली दोन्ही वर कसं निमगीत पडली दवा तो आज एक मग प्रकट झाला मिगेल जीवनाच्या उद्देशाने झाल्या जलरी अंगा प्रकट कोरनो जीवना उद्देश कंप्लीट कोरनो अंगा का आणि तू जीवचे मग तसं 10,000 कानू 10,000 कान देव म्हणता 10,000 कानू दिवचे जायनेतले कुणू तुगले 2 कन्नाकाची 10,000 कन्नाच्या शक्ती प्रदान करता म्हणून देव दितर म्हणता आणि तुग नामसंकीर्तन ऐकून तुगल दिव्य खाणी ऐकून भागवत विंगड श्रवण ग्रंथ श्रवण कोरनो आनंदारी आम्ही जीवन कोरनो मग खंडित असं तुगले धामाक वैकुंठाका येऊ का वैकुंठ येताना मक्का ते तुगले पादसेवने कोरका पादसेवन कोरची तसले भागी देऊ का पादसेवन कोरची तसले भागी देऊ का मात्र नाही मिगले एक कंडिशन असं जगज्जनन्याम जगदीश वैशसम स्यादेव यत्कर्मणिनः समीहितम कसं म्हणाली हे भगवंता हे दीनवत्सला
आवती पाय चिरडिता ना कितना ये सेवी कोर्निशल कौन लक्ष्मी मिता ग्रुप आगल्ला इन्विटेशन फोटो पड़ने से पुरची लक्ष्मी पाद सेवने आचार्य लक्ष्मी लक्ष्मी कितना पाद सेवने कोर्नस तो पाद सेवने करते लक्ष्मी तद्ने ನಾವು ನವೇ ವ್ಯಕ್ತಿಯವನ ಪಾದ ಸೇವನೆ करता तद मक्कनी लक्ष्मी खंडित रड इदत्ता आव करता म्हणू तद्न मात्र तू लक्ष्मी पक्ष घेऊ मिगल पक्ष घेऊ का मिगल ಒಟ್ಸರ ಮಕ ಪಾದ ಸೇವನೆ ಕೊರತೆ ಭಾಗಿ देऊ का मिगल आता तकनु त पाद ಸೇವನೆ ಭಾಗ್ಯ ವಿಂಗಡ कोणाचे उचनज म्हणून प्रार्थना करताना देव हस्तके दवाक भारी संतोष जाता तिथले म्हणे त्या पाद सेवने म्हणाले अत्यंत श्रेष्ठ जाऊन एक सेव लक्ष्मी तजे आचार्य लक्ष्मी कसल लक्ष्मी सहस्र शत संभ्रम सेव्यमानम गोविंदमादि पुरुषम तमहम भजामि सहस्रांतर लक्ष्मी राक्षस के एक सेव करू का दबा एक पंथ पाय चिरडू चका एक पंथ पाद सेवने करू का सहस्रार लक्ष्मी राक्षस किती लक्ष्मी सहस्रशत म्हणजे कोट्यांतर लक्ष्मी मिलियन्स and trillions of लक्ष्मीज विंगड वैकुंठ असा प्रत्येक वैकुंठांतू लक्षांतर कोट्यांतर लक्ष्मी असं आम्ही तमिळनाडाक श्री वैष्णवाच्या देवस्थानाक पुढे गेल्यारी आमका करेक्ट कळता किश्तीत लक्ष्मी असाची म्हणून एक देवस्थानाची लक्ष्मीक एक नाव असता कमलवल्ली पद्मवल्ली पेरुंदेवी तायार रंगनायकी रंगनाचियार मस्त मस्त नावाची विंगड लक्ष्मी असतात त्यांनी पूर्ण लक्ष्मी बिबिलाची मार मस्त लक्ष्मी पूरा मेलुकोटे गेल्यार पूरा विंगड लक्ष्मी आणि पूर्ण दावाक नित्य सेवे करताना आणि पूरे पादसेवनेचे नवविधा भक्तींतू पादसेवनेचे आचार्य त्यांनी 9 तुम्ही ऐकून असताल ऑलरेडी 9 विधाच भक्ती का 9 आचार्य श्री विष्णु श्रवणे परीक्षित भवत वैयासखी कीर्तने प्रह्लाद स्मरणे तदंग्रि भजने लक्ष्मी प्रतु पूजने अक्रूरस्त्वाभिवंदने कपिपतिर्दासेत सख्येर्जुनः सर्वस्वात्मनिवेदने बलिरभूत कृष्णाप्तिरीशां परम कोण म्हणली विंगड श्रवणाक परीक्षित तुगल कीर्तनेक वैयासखी म्हणली शुकमुनी स्मरणेक प्रह्लादो तदंग्रि भजने पादसेवन करूक लक्ष्मी तुगल पूजनेक अर्चनेक पुरोतु ವಂದನೆಕ ಅಕ್ರೂರು ದಾಸ್ಯಾಕ ಕಪಿಪತಿ म्हणली हनुमंतु सख्याक अर्जुनु आणि आत्मनिवेदनाक बली महाराजु आणि पुरे विंगड नवविधा भक्तीचे आचार्य आणि पूरा पादसेवने प्रत्येक जण पादसेवने पूरा नवविधा शिक्षक एग्जांपल 9 वाक्य कोण एग्जांपल की अंबरीश महाराज 9 वाक्य पूरा 9 करता म्हणजे जरी कोणी करते म्हणजे जरी अंबरीश महाराज पूरा इंद्रियातकुनु प्रत्येक भक्ती कोरनु नवविधा भक्ती प्रत्येक विधा भक्ती कोरनुचा दवाक सेवे कोरनिशिलो सवय मनः कृष्ण पदारविंदयोः मनांतु कृष्णाला चरणारविंद नित्य ध्यान कोरनु वचांसी वैकुंठ गुणानुवर्णने जिब्बेंतु त्या वैकुंठाला दवाला गुण वर्णन करते शिल्के करो हरेर मंदिर मार्जनादिशु हत्ताना सुतितलं होड सगळे भूमंडला चक्रवर्ती जरी तो चंद्रवंशाची श्रेष्ठ रायो हत्तानाची मंदिर मार्जन कोरनु पुरा कोरनु तो स्वयं हत्तान सेवे करते स्वयं मनः कृष्ण पदारविंदयो वचांस वैकुंठ गुणानुवर्णने करौ हरेर मंदिर मार्जनादिषु श्रुतिं चकाराच्युत सत्कथोदये कन्नन अच्युतादन सत्कथ एकदशिलो मुकुंदलिंगालय दर्शने दृशौ अम्मी श्रीकोर्का प्रत्येक अंगल ऋषिकेण ऋषिकेश सेवनम भक्तिरुत्तम प्रत्येक अंग इंद्रिय दवाल सेवेक अर्पण जल मात्र भक्ती म्हणून घेता सकाळच पादसेवनेचे बदल अर्थ कसं त्या ಸ್ವಲ್ಪ चर्चा करतात की आम्ही ते बदल जीवन अडवड कल्टिवेट करूयेत त्या आम्ही आता ಸ್ವಲ್ಪ ऐकताची जर अंबरीश महाराज कसं करतलो मुकुंद लिंगालय दर्शने दृशौ तद भृत्य गात्र स्पर्शेंग संगमम
दवाल श्रीचरणाचे पाय शिरडून श्रीविग्रह पाय शिरडून हातानं स्पर्शानं दवाला नित्य सेवा करसिलो ग्रहणं च तत्पाद सरोज सौरभे दवाल चरणकमल अर्पण केलेलं फूल उंगून आम्ही इस्कॉन आणते कदनाई दवाल चरणकमल तुळशी आणि दवाल चरणकमलाला इलं त्या अत्तर दवाल परफ्यूम उंगोस दवाल चरणकमल किश दवाल चरणकमल पुरंबुळ कसला ताम कुडगास दित्त कदना या करताना कदनाई विसरून जम ग्रहणं च तत्पाद सरोज सौरभे श्रीमत् तुलस्याम रसनाम तदर्पिते दवाल तुळशी जिब्बेर्दवरनु त जिब्बेचे याकडसलो एक पंत जिब्बेंतु गुणान वर्णन कोरजल्ला आता जिब्बेंतु रुचि कसा पडते असं तुळसी रुचि पडते असं पादो हरेर क्षेत्र पदानुसर्पणे पयान दवाल हरि क्षेत्र का नामा मात्र वास करते पादो हरे क्षेत्र पदानुसर्पणे शिरम ऋषिकेश पदाभिवंदने मत्यंतवाग नमस्कार करते कामं च दास्ये न तु काम कामनेया यथोत्तम श्लोक जनाश्रयार्ति काम दवाल आश तगल आसे दवा सेव कुछ मात्र आशय रीति ना तगल यत उत्तम श्लोक जनाश्रयार्ति तगल रीति दवाल भक्तांक वैष्णवांक सेव कुछ भक्ति त्या नवविधा भक्तीचे कंक्लूजन उपसंहार्य प्रपादो नवविधा भक्तीचे पादसेवने बरेतच समणारी पादसेवन आम्ही करताना त्या निजावन पादसेवन म्हणे कसं दवाल विंगड विंगड पाद म्हणे कसं दवाल चरण कमल कसं दवाल मोग्गाजन तदीय दवाल मोग्गाजन दवाल चरण कमल म्हणे कसं म्हणाली दवाल मोग्गा वस्तू मोग्गाजन यमुने गंगे जाऊन दसल नयसपुरो मायापुर वृंदावनादि दिव्य जगन्नाथपुरी द्वारका मथुरा असल धाम सुपुरो दवाल वैष्णव भक्त सची अजी पूरा गायस तुळसस अजी पूरा सेव करचे त्या पाद दवाल पूर त्या पाद सेवन त्या केल्यार दवाल प्रोपाद बरयताच भावार्थांत परपरटांत या हज सेव केल्यारी तदीय उपासना म्हणटा का वैष्णवाल सेवेक अजी पूरा सेवेक वैष्णवांगले गय्येले तुलसीले गंगेले यमुनेले धामाचे हंगल पूरा सेवे केल्यारी तदना जावन पाद सेवन जाता हंगल जावन पाद सेवन जाता नम्मळ हन्नीपुर आसले मात्र दवाल पाद सेवन नित्य चलता पाद सेवन म्हणारी हंग पूरा सेवे कोरका इतक तदीय उपासना आराधनानां सर्वेषां विष्णोराराधनं परं तस्मात् परतरं देवी तदीयानां समर्चनम् कोण सांगचे शिवान पार्वती सांगचे हे देवी पुराचके उन्नत जावनशील आराधने श्रेष्ठतम जावनशील आराधने कंचे म्हणारी त्या विष्णोराराधनं परं विष्णु आराधने कोरचे अल्लरी तज्जगे श्रेष्ठतम जावनशील आराधने कसं म्हणारी तस्मात् परतरं देवी तदीयानां समर्चनम तगल तदीय उपासना तगल मोग्गाजनाल आराधने कोरचे गायमळ दवा जीव पंचप्राण तुळशीमळ दवा जीव मायापुर वृंदावन जगन्नाथपुरी मळ दवा जीव वैष्णव मळ दवा प्राण अंक पूरा आम्ही सेवे कोरचे त्या दवाक निजावनु प्रीतिक पात्र जाऊ का आम्ही त्या बद पाद सेवन जाता ये पद पाद सेवन जाता बद अंबरीश महाराज नवविध भक्ती किश केलेला तिश तसल नवविध भक्ती अंगल जाता अंबरीश महाराज नवविध भक्ती कसल नमने केली म्हणारी तगल बद जीवनाच्या यशस्वी त्याची कीर्ती त्याची सक्सेस त्याची समारी ताण कोरनो साक्षात देवाल सुदर्शन तक रक्षण येले दुर्वासा मुनी साधारण संत नाही जनरी तगलेद्राक रक्षण येऊ का म्हणजे जरा पुढचा कहाणी गोतस किशी दुर्वासा अंबरीश महाराजान उपास कोरनु निर्जल एकादशी अंबरीश महाराजाला जीवनाच्या एक पण आईल तिथलं जीवनांत त्यांनी पुढे काल त्रेतायुगा जन त्रेता पुढे श्रद्धे रायकया त्रेतायुगा जनानंतू मस्त तंक आयुष्य 10,000 वर्ष आयुष्य त्रेतायुगा जनाक तर त्रेतायुग 10,000 वर्ष आयुष्य अंतू एक पंत तगल जीवन अंतू अंबरीश महाराजाक भारी एक स्पेशल एकादशी मिळता भारी स्पेशल एकादशी त्या एकादशी निर्जल कोरकाची मला एक भावनेंतू तो निर्जल व्रत धोरणू त्या पारण करताना दुर्वासा मुनीने आणतील
तक क्रोधित जावनु मगिरी किसी सुदर्शन चक्र तक रक्षणे तामळ काणी पूर्ण जन ಗೊತ್ತಸ जरी यम्यंग श्रद्धे रेखुका विषय कसा म्हणरी त्या अंबरीश महाराज जीवनांतही एक पंत येईल तसं एकादशी तसं योगू तसं मुहूर्त पायतस त्रिस्प्रशा व्यांजली महाद्वादशी म्हणतात पाहिजे मोहिनी एकादशी पायी वैष्णव कॅलेंडर प्रकार अरे पंचांग प्रकार तसं योगू अंबरीश महाराज तसं येऊच तसं योगू तसं तातन उपवास केलेला तसं योग पाय तसं शेल्जगण पायचे दिसू राजनम्मी कोण करनाची करताले दलितल्या आमगेल साधन आमगेल भक्ती आमगेल नामस्मरण आमगेल दवाल्या ग्रंथ वाच तसं चढ कोरका पायचे दिसू कोण करनाची दलित समय पायी जप करताची दवाल सेवे ಅಂತ मी कड़का उपवास करण्यातलं उपवास कोरका आमगेल ರೀತಿಂತು तांदूळ खाण्याशी असं पुरा निर्जल केलं भारी उत्तम जायण्यातल्या कपंत कोरू जायना आमका निर्जल करण्यातल्या खाली दूध पिऊन देशी गायले वेदलक्षण गायल दूध मिळेल दूध पिऊन त्यानंतरी खाली फळ खाऊन फलाहार करून त्यानंतरी केवळ नॉन ग्रेन प्रसाद म्हणतात द्विदळ धान्य खायनाशी शिजेल खायनाशी कसली रीतीने आमक भक्ती करू का सहाय देवची एकादशी व्रताचरण पाय करू का चीची पायची शास्त्र भरायला पायची एक दिवस इथं केलं म्हणजे अंबरीश महाराजानं पाय एक दिवस एकादशी केल्याने पायची योग बेळताना पायची तसं त्रिस्प्रशा व्यांजली महाद्वादशी पायची दिवस एकादशी असं उदयारी द्वादशी असं पर उदय मिळची बिदर त्रयोदशी असं एकादशी द्वादशी त्रयोदशी ते त्रिस्प्रशा द्वादशी एक येता व्यांजली महाद्वादशी केलं पण देता त्रिस्प्रशा व्यांजली महाद्वादशी तिन्ही ओटू येऊची म्हणून भारी योग मिळतात आमच्या पूर्वजांना सौभाग्य आणतो शास्त्रा बरायला असं दिवस येताना कोण अंबरीश महाराजांनी निर्जल केली तक म्हणत त्या दिवस प्रत्येक जाऊन क्रमार्तान पारण कोरका म्हणा आशीची कसं केलेलं म्हणारी पाहिजे एक दिवस पाहिजे तसं एक दिवस एकादशी व्रत केल्यारी 10,000 एकादशी केलेलं व्रताच फल असते 10,000 एकादशी केलेलं फल एक दिवस एकादशी कोणी कोण सजशल्य कोण दे कोण कोणी अज्जे लाभ सोनकाची पाय एकादशी तुम कसले हेल्प जाव का एकादशी कोरची विषयारी म्हणजे अरी तुमका हेल्प करता जैन असाची आम्ही सहाय्य करू येतं की शिकवली येते एकादशी कशा कोरका त्यांची रीती आहारांत कशी आगिबी येतं पुरा तुम्ही ऑलरेडी ऐकला मस्त गव्हर्नर प्रभू असाची मस्त जनाचे विषय उरलेले असं तशी दैपूर्ण मात्र पाय करू का प्रयत्न करायचे प्रत्येक प्रयत्न करा तसं व्यांजली महाद्वादशी केल्याने खंडितम का त्रिस्प्रशा व्यांजली महाद्वादशी आचरण मी केल्याने खंडितम का अंबरीश महाराजवरी नवविध भक्तींतू खंडितम का यशस्సు मिळता कीर्ती मिळता आमक भक्त पायची दिवस आम्ही कितली जत तिथल्या दवाल सेवे दवाल भक्ताल सेवे वैष्णवाल सेवे गौमातेल सेवे तुळसील सेवे या पुढे करतच काय त्यामुळे त्याची बदल पाद सेवन तदीय उपासना दवाल भक्ताल सेवेच दवाल पाद सेवन दवा बारीक उशी तकाल भक्त ना म्हणजे देवना तकाल भक्त कोण दवाल पाद सेवन करताची तसल जन ना म्हणजे जरी देवते ना दवा कुशी ना दवाल भक्त काही गाय ना की ते देवना काही तुळस ना की ते देवना काही वैष्णव नाच की ते देवना तो नमगेल्या कांचीपुरा मानतो एक पंता भार आळवार असायचे पूर्ण श्री संप्रदायात आळवार म्हणतात आळबंदार म्हणतात म्हणजे ಆಳಕ್ಕೆ ಹೋದವರು ಭಕ್ತಿಚೆ ಡೆಪ್ತ ಚಮಕಲ ಹೇಳ್ತದೆ ನೀವು ಆಳವಾರ ಮುಡಿಸ್ತಾರೆ ಪೂರ ವಿಂಗಡ ವಿಂಗಡ ಅವತಾರ ಭಾರ ಆಳ್ವಾರ ಸಚ್ பொய்கை ஆழ்வார பூத்தத்த ஆழ்வார பேய் ஆழ்வார திருமணிசை ஆழ்வார நம்மாழ்வார முதுரக்கவி ஆழ்வார பெரிய ஆழ்வார ஆண்டாಳ ಕುಲಶೇಖರ ಆಳ್ವಾರ ತಿರುಪ್ಪನ ಆಳ್ವಾರ आणि तुमगेला तोंडर अडिपुडी आळवार तिरुमंगे आळवार असं म्हणजे भार आळवार पूर्ण जन दवाले परिकर अवतारू इथं त्यांनी अवतार इल्यामुळे काणे असतं विश्वकर्माला हंगेल काणे मग पोयगे आळवारू दवाले पांचजन्याचे उतारू भूतत्त आळवारू दवाले गदा कौमुदकी गदा अवतारू पेय आळवार दवाले ನಂದಕ ಖಡ್ಗ ಅವತಾರು ತಿರುಮಣಿಸೆ ಆಳ್ವಾರ್ ದವಾಲ್ ಸುದರ್ಶನ ಚಕ್ರ ಅವತಾರು ಮಧುರ ಕವಿ ಆಳ್ವಾರ್ ಗರುಡ ಅವತಾರು ನಮ್ಮಾಳ್ವಾರ್ ದವಾಲ್ ಚಪ್ಪಲ ಶತಾರಿ ಪಾದುಕೆ ಅವತಾರು
பெரியாழ்வார் தவால ரச்சாச்ச அவತಾರು ಆಂಡಾಳ ಗೋದಾದೇವಿ म्हणतात ती लक्ष्मीला ಅವತಾರು कुलशेखर आळवार तुम्हाला दवाला कौस्तुभ मुकुंदमाला स्तोत्र बरेल पण दवाला कौस्तुभमणी ಅವತಾರು ತಿರುಮಂಗೈ ಆಳ್ವಾರ್ तुम्ही दवाला शार्ंग बिल्लू दवाल बिल्लू कसं तज्जे ಅವತಾರು तुम्हाला तिरुप्पन आळवार दवाला माळे अवतारशी तुला वनमाले म्हणता दवाल तज्जे अवतार जशी प्रत्येक आळवार इथले अवतार ತಂತು ತಿರುಮಳಿಸಿ ಆಳ್ವಾರು ಸಂತದ ಮಗ ಹುಡುಗ ಸೈಲ ತಿರುಮಳಿಸಿ ಆಳ್ವಾರು ತನ್ನಿ ಸುದರ್ಶನ ಚಕ್ರ ಅವತಾರು ಭಾರಿ ಶ್ರೇಷ್ಠ ಆಳ್ವಾರು ತನ್ನಿ ಸಶರೀರ ಸಮಾಧಿಗೆತ್ತಿದ ತನ್ನಿ ಜಪ ಬಶಿಲಚಿ ಅಜ್ಜಿಗೆ ಕಾಂಚೀಪುರಮ ಅಂತೂ ತಂಗಲ ಯಾಸ ಸಮಾಧಿಯಸ बैसून श्वास कितली दीर्घ म्हणारी त्यांनी बैसून जपा बैसून शिष्यान पुरा पळयताना त्यांना श्वास काढायची म्हणून स्वामी जल्ल्या गुरु जल्ल्या म्हणून तांगल वेरी इट्टिಗೆ पुरा बंदून होड समाधी बनताच पुरा बंदून नंतर भितर चुकून शब्द बॉब मरतात कोण बॉब बंद केलेलं वेरी ओ स्वामी जसाची संतसाचे काढू येतात नका नका दवाल इच्छे हंगा बैसून जप करता आणि लास्ट ते असं लास्ट कल्कीने अवतार येताना बाहेर येऊन कल्की स्तुती कोरता चंद पडून वगैरे दवाल धाम आवडता म्हणून आजिके त्यांनी असायचं आजिके मस्त जे ना तांगले उल्लेताच तन्नीची आमगेला जियर रंगनाथ स्वामीला श्रीरंगम जियर आक तन्नीची आदेश दिला गोपूर बंदू का म्हणून 1976 ಅಂತ मस्त पुढीना 40 वर्ष पुढे तन्नीची उल्लोनु आदेश दिला मला आळवारालगी आचार्यांगले पुरमी उल्लो येत रामीर उल्लो येत मध्वाचार्य व्यासदेवाला उचून उल्लोन येत तिशी जे तिरुमलीचे आळवार तगल एक साहेब वर्षाचा एक शिष्य असता तगल नाव कन्नीकಣ್ಣನ್ कन्नीकಣ್ಣನ್ तो कन्नीकಣ್ಣನ तक्क तगल साहेब करू हेल्प करू एक मंतार बेलमेन शेत असता तिडे येऊन ते चोम्मान तगल्या बुडकुळे उद्दा बरचे अभिषेकाक पुरा फूट कोंद बरचे फूल आणि दिवचे या पुरा संसदने साहेब करचे भारी म्हणता रे ते कुठं जायना साहेब करू जायना कुर्ता दुखता या पुढं कन्नीकಣ್ಣನ भारी बेजार जात कन्नीकಣ್ಣನ पुढं बेजार जाऊन म्हणता तू भारी कष्ट पावतो मग साहेब करू का हा तुका इथल्या या प्रायाने इथले कसले कष्ट बघून साहेब करता तू एक काम करी म्हणून ते लांगा पुढं तू युवती जाऊन यौवनावस्थे तू साहेब करे म्हणून आपण कुठले ती भारी चंद युवकी जाते का युवकी जाऊन भारी श्रद्धे अनेक श्रद्धेरी सेवे करता तपस्या बलाक चंद चल्ली जाऊन चंद रूपारी सेवे करता जशी सेवे करते असताना इतली चंद म्हणारी तिथे पुरात गावान तू तिकडे विषय सुद्धी पावता त्या गावार आहे एक पल्लवार आयु तर पल्लवार आयु तिका आपयता असताना आपण तिकडे सौंदर्य पडून त्या भारी मन तिकडे ओलवत आणि तिकडे वालडी करून घेत वालडी जाऊन तिशी मस्त बरस ಸ್ವಲ್ಪ बरस जाताना राय एक प्राय जातस राय मंतार जातस राणी मात्र मंतार जायना पण तिका आपण निमगीता कसं विलावरी तू किती मात्र मंतारपणाना हा मंतार तसं म्हणतात ती काय ना म्हणतात संकाचीच म्हणत करतात राय ना ती म्हणता इशी सिमिगल गूर असाची कन्नीकಣ್ಣನని ತಿರುಮಳಿಸಿ ಆಳ್ವಾರ ಆ ಬುಧ ಜಾವನ್ ಮಂತಾರ ಜಾವನ್ ಶಿಲ್ಪೂಡ ಮಕ್ಕ ತನ್ನಿ ಚಿರ ಯೌವನದಿಲ್ಲ मग आशीर्वाद दिला म्हणताना राय बुद्धी वाढत अरे म्हणतो हो तू सांगायला मग कितली काळ पुढे सांगल्या पुरुषीला हा की मग यौवन येईल रे राज्य मग येत ना काही मग सुखा तुझी सुख मस्त वर्षाक मग ऐश्वरी भोग पुरी येता म्हणून सांगून पटेता कन्नीकಣ್ಣನ अपयच मिगेला असताना का मग उल्लोच असता कन्नीकಣ್ಣನ येता असताना असं सांगता पूर्जा राय सांगता मिगेल विषय दोन्ही पद म्हण मिगेल विषय दोन स्तुती करी म्हणता यांक पुरे अभ्यास कन्नीकಣ್ಣನ म्हणता हा व्यक्तीला स्तुती करचे लोकांचे राय कोण असं चक्रवर्ती कोण असं कृष्ण तागेले मात्र स्तुती करचे तुका तसं मस्त राय यायची गेलेच स्तुती करूच ना दवाला मात्र स्तुती करचे म्हणताना खूप येत रायाक आणि सांगता पण असेल विषय सांगता वा तू शिष्य मिळेल बायल्या का तू काय केलेलं असं यौवन दिलेलं असं मका यौवन देऊ का आत्ता देऊ का म्हणताना आम्ही काही मी गेल्या प्रदर्शन करू शक्तीच केलेलं नाही त्या समयात तिकडे कृपी जागृत झालं ती यौवन जाऊन गेली त्यापुढे मी लता चुकून जाय ना म्हणताना ओपत्र या तिथला अहंकार होतो का तुगल तसं जन मी गेलं ऐकण्यातील जन मग मी गेलं राज्य नका आत्ता सांगतो कोण म्हणता मी राज्य सोडून बहिष्कार करतो राज्यातून
संतांक कसली फरक पडना कसले व्यत्यास पडना नमस्कार करता वत्ता कन्यकडनं वचून ताका गुरुला म्हणता तिरुमली शाळवार लगी गुरु तुम्हाला मस्त सेवे केला बा चार्जर आडदवा मस्त तुम्हाला सेवे केला बा इतले काळ आवनी बत्तस म्हणताना काही बत्त तो म्हणून असेल विषय पोरं सांगता ओहो इश्य विषय तू बत्त म्हणजे कन्यकडे नाव कसं हंगा अव येता म्हणता तिरुमली शाळवार बाहेर सरता कोण बाहेर सरता कन्यकडे बाहेर सरता त्याला गुरु तिरुमली शाळवार बाहेर पुरा समा ऐकू का तुम्ही पुढे जण तिरुमली शाळवार बाहेर सरता कन्यकडे सरता बाहेर सरताना ताणक्या नाय साहेब गुरुची देव येतोच कार्य पेरुमाळ कंचीपुरम म्हणतो पस्तीस नव्वद पुढे नसताले येतोच येता उत्कारी की सांगते की तिश कोण दाखयतालो म्हणून सಣ್ಣ तमिळ ಅಂತೂ ಸಣ್ಣವಣ್ಣ ಸೈದ ಪೆರುಮಾಳ್ म्हणून संगे वेळी कोण दाखयतालो ताका उचित म्हणता पेरुमाळ बसते काल तुका सावी केला वत्ता तिथे वत्ता शिष्य जल्ला कन्यकडन वत्तास म्हणजे शिष्य मग तामळे भारी प्रीती आम्ही वत्ता का लोटू त्यांना हो कसं म्हणता येतोच कार्य पेरुमाळ तुम्ही दोघ जण वत्ता आम्हाला बेसन कसं करचा बेसन वैष्णवांना देवराप्पाना आ बेसन कसं करचा आम्ही वत्ता म्हणून देव उठून बाहेर सरत देव खंयच्या वेळ निदला अनंत शेषावेळी अनंत म्हणता स्वामी मग हे घेऊन मग सोडवू नका चंद कोणता अनंत निदल फोल्ड करता एक हक्केमुळे हंतुळ घेऊन गेल्या वेळी हक्केमुळे हंतुळ दोरन बाहेर सरता कोण पुरे कन्यकडनं तिरुमली शाळवार अनंतू येतोच कार्य पेरुमाळ हन्ने बाहेर सरताना त्या गावाचे क्षेत्राधिपती एकांबरेश्वर शिव एकांबरेश्वर म्हणता स्वामी तुम्ही वत्तसची तुम्ही वत्त नाव कसं करचा अव येता एकांबरेश्वर बाहेर सरता त्याला नंदी बाहेर सरता इथलं म्हणताना कांचीपुरमाचे आंब कोण कांची मीनाक्षी ते म्हणता स्वामी तुम्ही वत्ता नाव कसं करचे आव येता आणि बाहेर सरता म्हणताना गणपती असं गणपती हॉड फेमस देवस्थान गणपती बाहेर सरता इथलं म्हणताना पुरा देवाचे क्षेत्राधिपती क्षेत्रपाल दिग्पालक पुरा बाहेर सरता इथलं म्हणताना सूर्य चंद्र म्हणताची लोकांना संतदाय गावांतो वैष्णवना क्षेत्राधिपतीना क्षेत्रपालना दिग्पालकना साक्षात देवना मेरा मेरा बन कसं करच्या आम्ही वत्ताचे म्हणून चंद्रनी सूर्य वत्ताचे ते सकाळी उठवून पुरा वचून विंगड गावात असं चंपून याला कन्यकडनं असं तिरुमली शाळवार असं मग येतोच कार्य पेरुमाळ असं सगळ्या खाकेरी हंतुळ अनंत असं तुला एकांबरेश्वर असं कांची मीनाक्षी असं तुला पूर्जन मक्षी पूर संत आणि चंद्र सूर्य समेत पूर वत्तच हर दिवस सकाळी राजा नोट पडताना सगळे राज्य कोणीना सूर्योदय जायना चंद्रोदय ना कोणीना म्हणतात कसं म्हणताना सगळ्या गुप्तचरांकडे पटेता काही असं कसं म्हणून सदून काढायचं म्हणतात सांगताची पूर चमकल्याची गावाक देव कोणीना देवस्थान तो म्हणताना तो देवाला प्रार्थना करता दोन रडता माफ कर का तुम्ही पूरा यायची कोणीना बनावा धावून तुका पयार पडता येतोच कार्य पेरुमाळाला पयार पडता देखोर मग माफ करू का येऊ का म्हणताना येतोच कार्य पेरुमाळ म्हणता मग काय ना तू कन्यकडनं सांगितलं तगले उल्ले म्हणताना देखोर नेऊ का म्हणताना कन्यकडनं बाहेर सोडून वापस होता त्याला मग शिची तिरुमली शाळवारू पुरे पेरुमाळ चंद्र सूर्य पुरे येऊन अपास येऊन त्या खक्केर शिल्या अनंत घेऊन अनंत शेष असं घेऊन येताना पुरा येऊन येताना देवाला प्रार्थना करता जेव्हा तुला सेवे समय झाले कोण मग घेऊ का भक्त प्रभार रक्तस देवस्थान बाहेर देवना भितरी देवकोर मग तुम्ही स्थान ग्रहण करू का तुमका आरती करू तुम्हाला दर्शन घेऊच्या भक्तांका म्हणताना गडबडी देव निजता ना की नाही पूर देव तुम्ही पडेला देवाला तोंड एकाड असता पाय तकाड असता आजी येतोच कार्य पेरुमाळ मात्र एका देव नेताना गडबडी का एकाडे घालता हंतुळू गाल एकाडे तोंड देवाला एकाडे पायू आजी देव उठायला म्हणून पळताना कळता अशी पादसेवने करताला आणि दबाला पादसेवने तदी पादाचं स्थानार असेल तर भक्त वैष्णवाक सोडू देव नाकी वचन वैष्णवाक सोडू दवाक रब बुजायना तर दबाला विशेषते वैशिष्ट्यते दवाक नाही भक्ताला साहेब त्याला मोग्गाचल साहेब गयेल साहेब तुळशील साहेब धामा साहेब म्हणत भारी प्रीती श्री गुरु चरण पद्म केवल भक्ती सद्म त्या गुरु चरणार काय केवल तगल भक्ती असला पूरम का बंधो मोही सावधान माते त्या गुरु चरण कमला वेरी आमक भक्ती असलेली दवाल पादसेवन केला वेरीच दवाल पादसेवन आम्ही कोरका
याकेल्ल मात्र वंदे महापुरुष ते चरणारविंदम ताका दवाल चरणारविंदाचे सेवने विषयू अंग नवयोगेंद्र सांगताच चैतन्य महाप्रभु विषयू चैतन्य महाप्रभु म्हणजे साक्षात कृष्णाक रामाक चैतन्य महाप्रभू कसले व्यत्यास ना तसले चैतन्य महाप्रभूले चरणारविंदाचे वर्णन मस्त केल्लं सार्वभौम भट्टाचार्यान शास्त्रांचं पुरा मस्त केल्लं असं त्या हरिनाम संकीर्तने मुखांतर त्यांनी लोकांतू चैतन्य महाप्रभूने कृष्णानं पुराकडे वांटका दवाल नाव म्हणून उद्देशात देऊन त्या हरिनाम संकीर्तन प्रचार केलेलं तसल चैतन्य महाप्रभू तसल आमगे गुरु प्रोपादानं चैतन्य महाप्रभूने हळल्या भारतात हळल्या सगळे विश्वाक त्या प्रचार केलेलं तसल प्रोपादाला आमगे आचार्याला वैष्णवाला पुरा सावकरचे भाग्य आम्ही केदना काही सोडून केदनाय तसल भाग्य पादसेवने करचे भाग्य तगल साव करचे भाग्य तगल वैष्णवाला गयेला तुळसी साव करचे भाग्य केदनाय देव ಒದಗಿಸಿದ दिवो केदनाक तगल चरण कमलाच्या आश्रयात कोणून तीर्थास्पदम शिव विरिंचिनुतम शरण्यम शिवाकೈ आणि विरिंची कोणाक ब्रह्माकೈ आश्रयत दवाल चरण कमल तसल चरण कमल आश्रय नमक असलेली भक्तांगल्या वैष्णवाला दवाल चरण कमल आश्रय नमक असलेली हम केदनाकೈ सेफ जावन शेत सुरक्षित जावन शेत की एक हावसूल्या दृष्टीच्या भितरी एक हावस वासरीन काम करताना एक दोळ तिकडे कुकरावेरी एक दोळ चरडावेरी चरड बाहेर खेळतस चरडा वेळ तकून दोळ केदनाय वचना चरडाना हावसूल्या दोळेच्या सर्वेलन चरडार सोडून बाहेर वचनातली चरड केदनाय सुरक्षित चरडा कसले जायना तशीच आम्ही केदनाय तत्तवळी देवस्थाना वचनो संताल ಎದುರ वचनो गयेल ಎದುರ वचनो तुळसी ಎದುರ वचनो ತಂಗಲ दोळेಕ ತಂಗल दृष्टी कमी पात्र जावक ತಂಗल दृष्टी ಎದುರ आम्ही असलेली ತಂगल पादक चरणाचे कमलाचे तज चित्रछाया आम्ही असलेली आम्ही केदनाय सुरक्षित जावन असल्याची ತಂಗल चरण कमलाचा आश्रय गुरु चरण कमलावे आश्रय आमगे ಮತ್ತೆ वेतून केदनाय वचन जावो केदनाय आमगे ತಂಗल सहाय्य करत असेल भाग्य नित्य निरंतर मेळो म्हणून दवालेगी गुरु लगी प्रोपाद लगी प्रार्थना करताची कसं की मग गोत्तसिल मटाक आवर्त करून घेतले मटाक संगू का प्रयत्न केलेला असले चुकी जाऊन असलेली असेल पुरा वैष्णवानं मी गेल्या गुरु महाराजानं शिल प्रोपादानं आणि देवांदे कोण क्षमी कोरका म्हणून पूर जायला प्रार्थना करताची अपराध सहस्राणी क्रियंते हरनिशमया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेः स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। श्री श्री वेणुगोपाल भगवान की, श्री श्री चैतन्य महाप्रभु की, श्रील प्रभुपाद His Grace गोविंद राम प्रभु जी की जय। His Grace श्रीकांत प्रभु की जय। आज ही हमका भारी लायक जाऊन प्रभु जी ने पाद सेवनम विषय सांगून श्रीमद भागवत मातुगुनु ब्रह्म संहितातुगुनु कडेरी फुल साउथ इंडियन यात्रा एक पंत पूरा जनाक देवस्थान बित्तेर होर्नु सांगूनु कोण कसले रामानुजाचार्य विषय तिरुकुच्ची नंबियार तंगेल विषय पांडुरंग कशी गोर जल्लल म्हणल विषय मागिरी कालियाल विषय पूरा नंबर सांगून दिलेला असा। त्याच्यानंतर आमका एका कसला स्पेशल जाऊन दिलेलं कसला फायची एकादशी कसं कोरका म्हणाला स्पेशालिटी त्याची सांगितलं दिलेलं असं। आम्ही मुखार सुनता कशी कोरका फाय कशी आम्ही पारण कोरका पालन कोरका पर कशी पारण कोरका एकादशीचे म्हणाले सांगून दिलेलं असं। कोणा काही कसले प्रश्न असं म्हणजे री प्रभुजी आत क्वेश्चन्स सांगू रेडी असं आन्सर सांगू रेडी असं क्वेश्चन्स कसले असं म्हणजे री चॅट बॉक्स ಆಗಲಿ आता ना म्हणजे कोणा काही निमगो आता माइक अनम्यूट करनो। एक क्वेश्चन आहे सर टुमॉरो इज एकादशी प्लस द्वादशी प्रभु। प्रश्न कसं म्हणाली एकादशी आणि द्वादशी ಒಟ್ಟು असं ऑफ केलं होतं। एकादशी पायच्या दिवसू ऍक्च्युली द्वादशी कृष्णरी
आम्ही उपास करताना दशमी एकादशी स्पर्श जात म्हणजे त्या एकादशी करून दशमी असं एकादशी असं द्वादशी असं त्या एकादशी दशमी स्पर्श करत म्हणजे त्या एकादशी आम्ही करण्याची एकादशी द्वादशी स्पर्श करत म्हणजे उदय एकादशीला उदय सूर्योदय जाताना एकादशी कंचे दिवस एकादशी असता त्या दिवशी आम्ही एकादशी व्रत करताची त्या दशमी जो द्वादशी संपर्क म्हणजे दशमी येऊची दिवस आम्ही करण्याची द्वादशी करताची द्वादशी करताना त्या द्वादशी का जास्त संपर्क येत म्हणजे त्या व्यांजुली महाद्वादशी म्हणतात एकादशी पायचे दिवस 6:06 6:20 सूर्योदय जत ಮುಂಜಾನೆ 6:35 ಮಾತ್ರ 5 ನಿಮಿಷ ಮಾತ್ರ ಏಕಾದಶಿ ಅಸ ಮಗಿರಿ ದ್ವಾದಶಿ ಅಸ ದ್ವಾದಶಿ जावनी पगिर पर उदयाक आपस त्रयोदशी के पुढे तपस द्वादशी मिळतात द्वादशी 2 दिवस मिळतात त्याका त्रिस्पर्शा 3 दिवस द्वादशी पडतस त्याका त्रिस्पर्शा व्यांजुली महाद्वादशी म्हणतात पाहिजे दिवस तिशी म्हणजे दशमी का एकादशी व्रत करचे मुन्ना एक दशमी का उपास करचे मुन्ना दशमी का एकादशी उपास कोरनुची एक जन्मांत कोरनु दशमी कोरनुची गांधारीला 100 चरणू मध्ये डोळे गेलेल्याचे म्हणतात दशमी का भारी अशुभ एकादशी व्रत केले म्हणजे एकादशी व्रत करचे असलेली द्वादशी कच एकादशी करू ना पाय एकादशी आणि द्वादशी दोन्ही असं तसे पण पाय करचे व्रत आचरण उपास एकादशी विप्लुता चेत द्वादशी परतस्थितः उपास्य द्वादशी तत्र यदिच्छेत परमं पदम एकादशी कोणाके सोडून गेलेली द्वादशी परतस्थितः नेक्स्ट द्वादशी करू का त्याच्या द्वादशी सोडून गेलेली मगिरी व्रत करू जायना पण पायीची एकादशी म्हणतात पाय एक चान्स आज करू जायना पर करू जायना पाय चुकून गेलेली मग पायची एकादशी आमक मिळणार उपास्य द्वादशी तत्र यदिच्छेत परमं पदम बदची इफ यू आर सिरियस अबाउट गोइंग बॅक होम बॅक टू गॉड हेड then you have to perform the ekadashi mun shastra sangta pai amka bada ammi ichchuk jawnasa munjari dawale paramadhama uchuka paiche ekadashi mi korkachich ekadashi karnatile dawale dhama ka uchuka sadena tish I hope that answers the question uttar mele mullektawa thank you very much galla prabhuji thank you विंगड कोणाके कसले प्रश्न असवा मस्त कमेंट्स आईल असं very thought provoking very nice session हरे कृष्ण प्रभुजी सांगेची प्रभुजी आता म्हणारी एक नमून सांगताची तुम्ही जलारी एक पटी एकादशी प्रोसेस एक पटी सांगून सोळ्यार लायक असेल एकादशी प्रोसेस म्हणारी एकादशीचे उद्देश कसा म्हणारी उपवास दवा लग्य वास करचे एकादश म्हणारे 10 इंद्रिय आणि आमचे एक मन 5 कर्मेंद्रिय 5 ज्ञानेंद्रिय आणि मन या पूर्ण दवाला चरणारविंदारी दवा सेवेरी निरत जाऊन दवरनु कसले खायना अशी दलितले उणी खाऊन म्हणजे उणी खाऊचे उद्देश कसा म्हणारी आमगे पुरा इंद्रिय मन आमगे दिवस पर कितली आम्ही निरत जाऊनस का कितली बिझी जाऊनस का म्हणारी आमका खाऊचे तई पुरसोट म्हणले जे म्हणाले अर्थ बंदप करचे तंत्र समय व्यर्थ जाता या करू जाता म्हणजे कितरी दवा सेवा करचे म्हणजे उद्देश आणतो खेळल्यारी दवा साधन करू जायना भक्ती करू जायना शेल्ले कोण उणी खावनु दवा सेवा बदल जावनु आयडियल जावनु एकादशी आचरण करचे म्हणजे रात्री निदोषण म्हणते शास्त्र रात्री सगळ्याची जागरण करून दवा नामस्मरण उडपांतो तुमगेला मध्वास पुरेकिश म्हणजे रात्री सगळ्याची त्यांनी आज निर्जल उपास केल्यारी आज सगळे दिवस रात्री ते देवस्थानांते मठांते भजन असता रात्री पूरा दवाला हरिनाम संकीर्तन कोरनु नेक्स्ट डे सकाळी पारणे समयारी उच्च मध्वतीर्थ नावनु मगिरी तन्येवनु याकुर्च तंगल घराची दीती वर्षिप सालिग्राम असले त्यापुढे अभिषेकाने कोरनु तक नैवेद्यवरनु मगिरी पारणा समय असता त्या पारणा समया भितरी पारण करच असेल त्या जनरल फॉर्मॅट उपवासाक आमक केंच साध्य असत म्हणजे अपास दवा उडगा सेव का म्हणाल की तरी उणी खाऊचे त्या मात्र उलटा जाऊन अपास उणी खेळ दवाल विषय उडगा उचून अपास खाऊचे विषय उडगा सेवचे ऐलेरी त्याचे कसले मस्त
आमकां फळ मेळना एकादशी व्रताचे जाल्यार कोण कसं आमकां साध्य आसा आमगेले प्राय आमगेले अभ्यास आमगे अनुकूलतेचे पळोवन एकादशी करताना निर्जले जावन जो निराहार जावन जो द्विदळ धान्य खायना अशी जो खाली फलाहार करून जाल्यार तांदूळ खावचे काय नज धान्य खावचे काय नज तुमगेले धान्य मूग गहू तांदूळ फोव हे पुरो कसले खावचे ना चवणो समा कसले खावचे ना पर पुरा कसं आमगेले सिंपल असं बेस्ट कसं म्हळ्यार फ्रुट्स खावचे फ्रुट्स केल्यार साधारण बेस्ट जाता त्या कोर कसं जाता आमकां साध्य करून त्या दिसा देवाले एकादशीक देवाले उपवास देवाले निकट जावन वास करचे देवाले सेवे चड करता त्या दिवसा थँक्यू प्रभुजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आनी कोणा काही प्रश्न आसाचे? धन्यवाद प्रभू तुमका. तुमकां जावं जाल्यार त्या पराचे आनी एक अनाउन्स करता जाल्यार करूं येता कुडपो कट्टे तुमी आशिल्ले त्या देवस्थानाच्या प्रोग्रामा विशय. नरसिंह चतुर्दशीक नरसिंहाला नरसिंह मंगळार 25 तारीख आय थिंक आमगेली एक पॅम्पलेट आसता म्हाका दिसता चॅट बॉक्स and any question nimge ashilas prabhu kasa question tomorrow will be the good day to start upavas. प्रभु जी तुमचे एक या पेटेला आता तुम्ही डिस्प्ले करूया जाऊ रिपेअरचे तुमगेले असते तुमगेले पोस्टर्स आणि एक नवे पोस्टर तुमका पेटेला सो आता प्रोग्रामा विषयी सांगून सोड की प्रश्न कसा आशिल्ले. Tomorrow will be a good day to start upavasa in lifetime for my 11-year son. Definitely, and it is a very good day for spirituality. We can start by and to get ऐकल्याच्या मी एक एकादशी केलेली 10,000 एकादशी केलेल्या फळ असं म्हणून पाय खंडित सुरू करूयात पाय भारी चांग दिवस एकादशी करताना एकादशी पुढे दबाल पृथ्वीविषयी शल्य आम्ही चिकेत एफर्ट केलेली देव चढ हेल्प करता खंयचे आम्ही देवाल कार्य करताना आम्ही कितल्या त्या भक्ती करचेंतू देवाल सेवे करचेंतू कितले आसक्त जावन आसाची ताजे लक्ष कटले म्हणटा देव आसक्त जावन आसा म्हणटाच आमकां हेल्प करूंक चिके आमगे संकल्प आमी देवाला दाखयल्यार देवाला प्रार्थना करून कशी पुढे प्रयत्न करता देवाचो इतले करूंक म्हणून केल्यार आरामेर जाता. मस्त जन करता एकादशी वर्ल्ड वाइड आम्ही तुम्ही लेक्चर्स पुरो ऐकून असं पुरो नोबेल प्राइज मेळ्ळा 15 दिसा एक पण फॉरेन सायंटिस्ट सांगा कसं थियरी डीएनए थियरी कसं थियरी असं 15 दिसा एक पंता कोण 36 ಗಂಟೆ ನಿರ್ಜಲ್ ಫಾಸ್ಟಿಂಗ್ करता 36 hours फास्ट once in 15 days केल्यारी तांका लाईफ कॅन्सर आहे ना म्हणून प्रूव्ह जाल्लो आसा तांका नोबेल प्राइज पुरो मेळ्ळा. त्यामुळे शास्त्रा बरयला आमी त्या पुरो मात्र फॉलो करनाच पुरो मस्त बेनिफिट्स असता. इंटरमिटंट फास्टिंग सगळे लोक खाला कितले उणी खाता कितले सांगा इंटरमिटंट फास्टिंग बायनियल फास्टिंग मागीर डिवायडेड फास्टिंग 16 hour फास्टिंग मस्त वेरायटी फास्टिंग दिवन पुरो करताच. आणि तो एकादशी इज द बेस्ट फॉर्म ऑफ फास्टिंग. आम्ही 36 ಗಂಟೆ म्हणजे ऍक्च्युअली दशमी दनपार चुकून द्वादशी सकाळी ते निर्जल एकादशी केल्यारी दशमी संजे उद्द आणि पिवी येतं लाईट कसले दूध आणि घेवी येतं. नेक्स्ट डे सकाळी एकादशी फुल निर्जल केल्यारी तर भारी हेल्पफुल जाता म्हणजे हेल्थाक भारी चांग असल्यारी कॅन्सर आशिल्ल्यांक वखद जायची फास्टिंग मस्त हॉट विषय येतं विंगडप असं. बट एनी डे इज अ व्हेरी गुड डे टू स्टार्ट. खंडित सुरू करूं येता देवाला मागून सुरू करूं येता. ऍक्च्युअली आता मस्त व्हॉट्सअप ग्रुप्स पुरो आसा मस्त जन मध्वा पुरो मस्त जन एक फ्रेंड आसा गुर्ताचो मध्वा तो ताणें ಒಟ್ಟು केल्ले 2 वर्सां सुरू करून एकादशी करूंक जनाक इन्स्पायर करून आज तागेल्या ग्रुपान तूं 1200 जन की आसाच ग्रुपान तो ग्रुप करून तांकां इन्स्पायर करता फास्टिंगा विशीं व्हिडिओज घालून कसं हेल्प करून कसले क्वेश्चन असले आन्सर करून तांचो उद्देश कसा म्हळ्यार जनांक सुरू करता एकादशी व्रत करून सुरू करता तिश. तशी आमगेले डिस्प्ले जाल्लो आसा पळय नरसिंह चतुर्दशी
25 तारीख मे ताजी समी 24 यज्ञ लोकांतू भारी कष्ट रसाची जन पुरा जन मस्त जन कोविड येईल मस्त जन कोविड अंतू असायचं नाही काही मस्त जन घरा कष्ट रसाची आर्थिक जाऊन मस्त जनाला बिझनेस जावं घराचं रिलेशनशिप जावं हेल्थ जावं मस्त एफेक्ट झालं असं 1 वर्ष सांगतो शल्य कोण दावाला प्रार्थना करताची विश्व प्रोपादन सांगितलं असं विश्व शांती का एक दोन्ही वाट म्हणून एक हरिनाम म्हणचे एक प्रसाद म्हणचे सल्ले कोण आम्ही प्रसाद पुढे आणतो पुढे लॉकडाऊन सुरू दिवशी पुढे वर्ष केला या वर्षी दिसाक 1000 जनावेरे प्रसाद आम्ही पोलीस डिपार्टमेंटाक अनाथाश्रमाक वृद्धाश्रमाक वाटेर वताल जनाक मागीर सण सण जॉइंट्स जन बसून असतात ट्रॅव्हलर्स पुढे शिरकून पडल्या तांकां मागीर एक जागेन तू एक 8-10 जन दोळण्यातले जन आसाची तांगेले सडन लॉकडाऊन जावन तांकां व्यवस्थित करूं जायनी सर मस्ती कडेन दिसाक 1000 वेरी आमी जेवण म्हणटा आसाची या लॉकडाऊन सुरू जालें तुकून या वर्षे फुडले वर्षे ताजोटूची हरिनाम म्हणचे हरिनाम संकीर्तन भारी श्रेष्ठ नामयज्ञ आणि नरसिंह आविर्भाव दिसू दवान अवतार घेतील दिसू दवान अवतार घेवचे कारणय मस्त कारण असं म्हणजे एक कारण पादसेवनच त्यावेळेला संगीत लक्ष्मी ना वैकुंठान दवाला पाय तिथले लक्ष्मी दवाला पादसेवन करताना विष्णू म्हणते काही लक्ष्मी लगी अयो दुःख मक्का बारी हुगूर अनेक हुगूರು ಒತ್ತುಕ ಹುಗೂರು ಒತ್ತುಕ ಅಲ್ಲ ಅನೇಕ ಹುಗೂರು ಪಾಯು ಚಿರಳಿತ ಲಕ್ಷ್ಮಿ ಅವು ಅನೇಕ ಹುಗೂರ म्हणता ಅನೇಕ ಹುಗೂರು ಚಿರಳಿತ ಹುಗೂರು ಖಾಲಿ ಅಪ್ಪಡ್ತಾನೆ दुखता भारी कोमळ विष्णू दुखत मग अनेक हुगूर म्हणताना हात वेर कोरणो खाली सावळीना पाय चिरडितके विष्णूला लक्ष्मी तिची केपुणी जायत म्हणता विष्णू त्यानं मन लेखता लक्ष्मी कितले कोमळ मिगेल बामणू कितले कोमळ जे कोमळ जायचे साध्य असं शास्त्रा बरेला मग कुसुमादपि कोमलम तर करेक्ट वज्रादपि कठोरम किती कठोर जायचं साध्य असं साध्य नाही दवा वज्र कठोर जावचे का आखी जेव्हा निघाला बम म्हणून इथले कठोर रूप राहिला म्हणून पडल्या री मग पळायची इच्छा असते सर रूप कोण दाखवायची पळत आहोत सर रूप साध्य ना मी बामणान खूप का या जाऊचे का कठोर जाऊचे का म्हणताना विष्णू मनान तुची हसून लेखते काही दाखयता तुला किती रे का अवतार घेऊन येता कठोर मला कसं म्हणून दाखयता नो नरसिंह अवतार घेऊन देऊ आयलेला तसं नरसिंहाच्या दिवशी दिवस परा देव नरसिंह सगळे दुष्टांक पुरे भारी विकाराळ जाऊन असलेले विराट जाऊन असलेले देव भयंकर जाऊन असलेले देवा एक नाव कसं नरसिंहाला अघोरा वन हु इज नॉट फेरोशियस टू हिज डिवोटीज कोण तकल भक्तांवेरी भारी प्रीति करती गीता प्रल्हाद महाराज पयार बीसुनु लेउंता नरसिंह ಮತ್ತೆ हात दवरनु रडते प्रल्हाद महाराज ब्रह्मादय सुरगणा मुनयोत सिद्धा सत्वेक तानमतयो वचसां प्रवाहैः नाराजितुं पुरुगुणैरजनापि पिप्रुः किं तोष्टुमर्हति समे हरिरुग्र जाते हे भगवंता आव तुकले ब्रह्म इंद्र चंद्र ಹೊರೊಡ್ಡ ಜನ ಪೂರ ತುಕಲೆ ಸ್ತುತಿ ಕೊಂಡು ಚಮಕಲೆಚಿ ತುಕ್ ಸಮಾಧಾನ ಜಾಯನಿ ಅದರ ಉಗ್ರ ಜಾತೆ ಇಲ್ ತಸಲ ಆವ ತುಕಲೆ ಇದ್ರ ನಬಿಲ್ ಕೂಡ್ಲ ಮ ಕುಕ್ಕೋಳ್ನು ತುಕಲೆ ಪಯ್ಯಾರ್ ಗೆವನು ತುಕಲೆ ಉಂತದವ ದವ ತುಕಲೆ ಕೃಪಾಳು ಕೋಣಸ वेंकट नाहम बिबेमी अजिते अति भयानकास्य जिव्हार कनेत्र प्रकृति रबसोग्रदम स्ट्रात वेंकट जना तो विकराळ रूप पडनु भयकुर पुर नरसिंह दिलरी मक्क मात्र चुक पडना बीना बित्त मुल्लका मुन्ना मुन सान प्रल्हाद नरसिंह देवा पडन सांगते असतो भक्ताक केदनाय तुगल भय असं नाम तशी उल्लेत मस्त उल्लेत असं विषय कसं म्हणाली दवा तसं अघोर जाऊन असेल नरसिंह त्या नरसिंह किती प्रार्थने कोरनो लोकांत पुराजनाक आरोग्य मळका मनशांती मळका भक्तीन तेवच्याक अवकाश मळका भक्तीन प्रगती मळका आणि तांकां शांती मळका म्हणून प्रार्थना करताची सगळे लोक विश्व शांती विश्व आरोग्य तरी आम्ही नरसिंह यज्ञ वैष्णव यज्ञ सुदर्शन होम श्री सूक्त हवन पुरुष सूक्त हवन सगळे दिसा कार्यक्रम फुल डे करताची तजोटूची फेसबुक ಅಂತೂ ಲೈವ್ 24 hours 24 ಗಂಟೆ ಹರಿನಾಮ ಸಂಕೀರ್ತನ ಯಜ್ಞ ಹರಿನಾಮ ಮಂಚ ಪ್ರೋಪಾದ ಸಂಗ್ಲೇವರಿ आणि ಯಜ್ಞ ಪ್ರೋಪಾದನ ವೃಂದಾವನ ದೇವಸ್ಥಾನ ಖೇ ದೇವಸ್ಥಾನ ಅಂತ ಪ್ರತ್ಯೇಕ ವೃಂದಾವನ ಅಂತೂ ದೇವಸ್ಥಾನ ಓಪನ್ ಜತಾನ ಹೊಡೊಡ್ಡ ಭಟ್ಟ ಹೊಡೊಡ್ಡ ಪುರೋಹಿತ येवनु श्री संप्रदायाचे पुरा येवनु यज्ञ कोरनु या करताच और यज्ञ करताच देवस्थानाची इनॉग्रेशनाक प्रोपाद मात्र म्हणताची म्हाका या यज्ञापशी नामसंकीर्तन यज्ञ चड इम्पॉर्टंट ता यज्ञ करायची या यज्ञ नतले म्हाका चलता
वापस नामसंकीर्तन यज्ञ ताजे टोटो सुरू करताच तशी ह्या यज्ञा वटोवची 24 ಗಂಟೆ नामसंकीर्तन यज्ञ जाता मस्त सीनियर डिवोटीज सची तुमगेले हांगाचे फेमस आसाचे सुदामा प्रभू बेंगलोरचे भागवत पुराण प्रभू तुमगेले कृष्ण सेवा प्रभू हांगाचे बलराम देशाचे श्याम देशाचो कोण दामोदर देशाचो कोण तुमगेले हरिपाद प्रभू फलिनी माताजी प्रोपाद डिसायपल्स मागीर भक्त उज्जैनाचो कोणी सोल्लेस भक्तिप्रेम स्वामी महाराज मागीर कृष्ण चैतन्य स्वामी महाराज पंढरापुराचो कोणी येवचार आसाचे कन्फर्म करता म्हळा त्यांनी तशीची सोल्लेस भक्ती राघव स्वामी महाराज तांगे लेक्चर आसा संजय पुरा आसा ताजे ಒಟ್ಟು तुम्ही देखोर पूर्ण जनांना ताजी भारी चांग दिसू देवाला प्रार्थना करका लोका कितरी आणि ताका तंतू सगळे दलितले ताजे फेसबुकान तांगे पेज लाईव्ह येवन ताजे अवकाश तुम्ही घेऊन येता ताजे टूच्या मी एक रजिस्ट्रेशन लिंक दिला रजिस्ट्रेशन लिंक तुम्ही क्लिक करून ताजे रजिस्टर केल्यार तुमगे नाव नक्षत्र असं कसं पुरा असं तुमगे कोण कोणाला घरचेले तुमगेले तुमगे मोग्गाचेले चिरुणवाला बायल प्रमाणाला पुरे तुम्ही तांचे फॉर्म डिटेल्स केल्यार यज्ञ जाताना आहुती दिताना तुमगेल्या कार्य आम्ही आहुती दिताची तुमगे कितरी तुमगे चिरुणवा कितरी तुमगे घरचेल कितरी तुमगे मोग्गाचेल कितरी आम्ही प्रार्थना करताची कोरनो तुमका तुमगे घरा बगलाक प्रसाद पेटोवन दिताची मागीर रजिस्ट्रेशन फ्री जावन आसा तुम्ही त्याचे लाभ घेऊयात जावक जाल्यार लिंक ऑलरेडी ग्रुपाक घाला म्हणून दिसता कोणा जाय आपस लिंक पटवे जावक जाल्यार थंय कोण त्याचे लाभ घेयाची रजिस्टर कोरनो तुमगे घरचेल कितें प्रार्थना कोरनो विश्वा कितें प्रार्थना कोरनो आमी पूरे हे लोक या महामारी आयला आमगेले चुकी मिटने प्रकृति तुका आमी दूर वचनो जन तुका आमी पाठ घेवन महामारी ಬಗ್ಗೆ ಎಂದ जावो पूर्ण जनाक शांती मेळ्ळो देवाल साहेब करचे तसले भाग्य मेळ्ळो महामारी मुखांतर नवीन जन भक्ती येवची म्हणून प्रार्थना करताची आम्ही त्या दिसू नरसिंहाला प्रार्थना करून जलितले त्या यज्ञाचे नामसंकीर्तन यज्ञाचे लाभ घेवचे प्रयत्न करता म्हणून तुमगे प्रार्थना करूया हरे कृष्ण प्रभू आणि एक क्वेश्चन काढूयात की चॅट बॉक्स एक आसा हा घेऊयात Ekadashi Vritam fasting is difficult for above 70-year-old person as medicine is to be given and affects the health. What is your advice? प्रायदल्लांची कष्ट म्हणून त्या पुढतकून अभ्यास केल्यार खंडित साध्य आसा त्यामुळे आमगेले हांगाचे उडपाचे पेजावर मठ स्वाम्य लास्ट 86 years ते तांणी निर्जल करत आशिल्ले every Ekadashi they used to do nirjala but obviously आता मस्त कष्ट त्या प्रायरी but at least सांगले वेळेची उपवास म्हणणारी त्याचा अल्टिमेट उद्देश देवालंतू आमगेले भक्ती देवालंतू आमगेले मन चड बेस्ट दिशेन देखून they can concentrate more on chanting देवाल साधन करचें तांकां चड ध्यान दिवं येता प्लस उपवास करू जायना म्हणल्यार कसलेय करना शास्का म्हणना एटलीस्ट तांदूळ घेना धान्य घेण्यातल्यार भारी चांग प्रयत्न करूयेत मस्त काय कष्ट ना नलकडले खावयेत वरे खावयेत क्विनोवा खावयेत मागीर आनी कसं असं तुम्हाला वेजिटेबल्स पूर आहे तुम्हाला सांबार कोरनु उम्मण कोरनु कुवाळे मग्गे बटाटो पूरा खावयेत मस्त फ्रुट्स पूरा खावयेत तसं साध्य असतं गर्दुदी खावयेत कणंग खावयेत तांकां शुगर किशक म्हणून तुम्ही पळोवका बट त्या पुरो ऑप्शन्स आसा त्या जायना म्हणजे जरी एटलीस्ट वर्स्ट कम तांदूळ खायना अशी किश आमगेले विंगड मठान करताची गहू जेव्हा विंगड कसले धान्य खावन एक सिंगल धान्य प्रचार एक मूग मात्र दिसू एक गहू मात्र दिसू एक धान्य खावन तांदूळ एटलीस्ट तांदूळ अवॉइड करून पुढे करूयेत बट इव्हेंच्युअली प्रॅक्टिस केल्यार त्यावेळी साध्य आसा बट उगूर करूयेत हरे कृष्णा प्रभू थँक यू व्हेरी मच तुम्ही बारी चंदार क्वेश्चन आन्सर सेशन हँडल केलेलं आसा व्हडली धन्यवाद तुमगे परमिशन आसा म्हणजे आयचे सेशन आमी कंप्लीट करता आसाची कंप्लीट कोर्स फुडें हाई एकादशी आसा आयची एकादशी सेशन आसा भागवत पुराणाचे सांजे 8:30 to 9:30 ताई तंतू कीर्तन आसा भजन आसा आणि एक puppet show आसा आणि एक क्वेश्चन आसा प्रभू सॉरी फॉर ड्रॅगिंग म्हणून घाला एक क्वेश्चन हाऊ टू डू संकल्प काडयेत की काडयेता बट संकल्प मला कसं म्हणून म्हाका कळना एक्चुअली तुम्ही विधिवत मंत्रोक्त संकल्प म्हणची की एकादशी संकल्प म्हणारे कसले आम्ही सत्कार्य करताना संकल्प म्हणारे आमगे शुद्ध संकल्प
मना अंतु दवाला प्रार्थना कोरनो दवाला दरबनो गुरुले दरबनो शिशी दवाल पिता मरी ये हरिवासर जमगल एकादशी मला कसं असं त्या हरिवासर त्या दिसू मस्त जन यज्ञ करण्याची वारडी करू जायना त्या दिसू कर्मकांड करू जायना मस्त स्मार्त ब्राह्मण परी संध्या वंदने करण्याची इथं म्हणाली त्या हरिवासर ताजी स्कोर का जल्ल दवाल प्रीती मात्र ताजी तुम्ही कसं विंगड केल्यारी दोष निवारण केल्यारी संध्यावंदन केल्यारी अमगल स्वतः कार्य का साधने किती केल्यारी ताजी स्कोर जायना ताजी सो हरील दिस ताजी कोरच जाऊची कसं म्हणाली दवाक संप्रीती करू जाऊची मात्र ओनली टू प्लीज द लॉर्ड फॉर द प्लेजर ऑफ द लॉर्ड मात्र करू जाऊची यज्ञ करू तुम्ही जाऊ कजलेरी कर्मकांडी करू येतं कसली करू येतं बट यू हॅव टू डू इट एव्हरीथिंग फॉर द प्लेजर ऑफ द लॉर्ड दवाल की तर मात्र करू जाता दवाल त्या संकल्प मिलकी शास्त्र म्हणणारी दवा तुम्हाला हरिवासना में तो उपवास करता असं किश उपवास कर का तुगल प्रीति की तरी तुक आनंद दिवची की तरी तुगल साब चेड कुर्ची की तरी आवा कसकी उपवास करू का तुगल प्रीति की तरी तुगल संतोषा की तरी गुरुला प्रसन्नते की तरी करू प्रयत्न करता असं म्हणून प्रार्थना करताची तसे संकल्प करूयात चैतन्य महाप्रभूने मस्त एम्फोसिस केलेलं असं एकादशी वेळेस सांज चरुड जाऊन असतानाची त्यांना औसले त्यांनी प्रॉमिस घेतला तुम्ही एकादशी का धान्याने शीत करूनच ग्रेन्स करूनच मग मिगल प्रीती की तुम्ही मिगल प्रीती की तुम्ही पुणे एकादशी कोर काम शी प्रोपादा की तरी गुरुल की तरी प्रत्येक संप्रदायांतू एकादशी असायची श्री संप्रदाय मध्व संप्रदाय मध्वातनी परई उद्दाकी पिनाची रात्री निधनाची आमगे त्यावेळेस प्रोपादन सुलभ करून दिला मस्त कसले कष्ट ना उडपा कृष्ण मठात तुम्ही चमकलेली कितले प्रायजन मनुष्य कितले सांज चाललो 4 वर्ष चरडाने खुर्ची पडायला हवं 95 वर्ष मंतराने दोन खुर्ची जोडाने पडायला त्यांनी सकाळी सूर्य फुलजीस दनपारा दशमी दनपारा त्यावेळी शीत घेण्याची कसं व्हेजिटेबल मात दशमी दनपार चुकून शीत घेऊच्या रब्बैताची दनपारी शीत जेवण ना दशमी दनपार चुकून उद्दा रब्बीला एकादशी जावनु एकादशी रात्री सगळे जागरण कोरनु जागरण मला बैसून कसं विंगड खुर्ची सुलभ नामसंकीर्तन खुर्ची जप खुर्ची भारी कष्ट नीदत्ता त्यावेळेस सगळे रात्री बैसून जप कोरनु ताजी सकाळी आम्ही आमगे पांडवजीर एकादशी का बद्वा कीर्तन करताना पहिले टेम्पलांत आम्ही पुरा घंटी 20 पर्यंत घंटी पडतात त्यावेळी आमका अभ्यास ना वर्ष एका पण तिथले रात्री बैसून अभ्यास त्यातले रे रात्री बैसून अभ्यास ना निर्जल केल्यारी कोर्ण कीर्तन जावन 3 4 5 म्हणताना राखून बैसून त्या पारण झाली तशीच वेर धावून वचून कौच सुरू करून झाले आम्ही त्यांनी मगीर बैसून मगीर आचमन कोर्ण संध्यावंदन कोर्ण अपास नावाने संध्यावंदन कोर्ण मगीर बसरलं काही म्हणतात मग उडपा वच्चे असं खा म्हणलं ना मग सालिग्राम पूजा असं वचून सालिग्राम पूजा कोर्ण मगीर घेऊचे मगीर पोटा घेऊचे दवा चरणामृत पारण करू का म्हणून एक बोट चरणामृत घेतलं पण तिथलं मन पुरा मला खेळू ते वचून मगीर 10 एक घंटा त्यांनी खाऊन असं पुरं तशी पूरा साध्य असं दवा शुद्ध संकल्प शुद्ध जाव का दवा प्रसन्नते करूचे मात्र उद्देश जाव का दवाला प्रार्थना करून केल्याने देव खंडित अवकाश दिता मस्त एक्सपिरियन्स असं ऍक्च्युअली कोरनो जायना म्हणून लेखील जायना ताजेच करताना तुला बेर जाऊन लेखी वरदान दिस कितली भूक जाता ताजी भूक जायना म्हणून दिसतं हुनूद पिवी येतं अनेक तुमका सजेशन कसं म्हणाली लाईट उद्द तत्वळ पिवी येतं त्यांना तुमका भूक कंट्रोल करून हेल्प जातं आयुर्वेदा प्रकारे उपवास करताना लाईट हुनूद तत्वळ घेऊ का म्हणून असं हुनूद घेऊयात थँक्यू प्रभू हरे कृष्ण प्रभू थँक्यू आम्ही वाइंड अप कोरका जातात कंटिन्यूअस क्वेश्चन्स एक सेकंड प्लीज या गव्हाचे रुला मुसगडपण घाल खावेत ना आता ना माताजी गवारुला गव खाऊच्या ना आताजी दुजळ धान्य जत्ता रुलाम ना गव्हाचे कसले खाऊच्या ना गवारुलामो तो बार्ली रुलामो कसले खाऊचे तांदूळ कसले खाऊच्या ना मूग धान्य त्या पुरे दुजळ धान्य जल्लं एक जळ धान्य मात्र म्हणजे मात्र ना खाऊचे ना धान्य केंचे खाऊचे ना लाख प्रकार तुम्ही क्रम त्यात सांगितलं पुरा तुमच्या लेवलावर डिपेंड जाता आता फ्रुट्स खाताना यावे खायनाची वरे खायनाची नलकडले खायनाची यावे खायनाची दूध पिऊन मात्र करताना फ्रुट्सही खायनाची तिशी आम्ही कितला मी आमगेल्या हुगुरगुर आमगेल्या साधना स्तर आमगेल्या भक्तीन प्रगती चढ करता वताच तिथला एक आमका सुरेरची स्टेज असा तो कष्ट जात म्हणजे जरी तांदूळ मात्र काढू धान्य काढू मस्त कष्ट येतं जरी उपाय नसल्यावर कोरी येतं मगर हुगुर 2 4 5 6 एका दिवस नंतर धान्य काढू
ಖಾಲಿ ವರೆ ಖಾವನು ತರಕಾರಿ ಖಾವನು ಕೊರಿಯತ ತವೆ ಜೊತೆ ಹುಗುರು ತರಕಾರಿ ಮಾತ್ರ ಕಿಟ್ಲಿಗೆ ಜನ ಪಂಚ ಖತ್ತಾಚಿ ರೇಸಿಂಗ್ ದ ಬಾರ್ ಮಂತ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಅಂತ ಕೃಷಿ ಸಂಭವಾರ್ದ ಅದರ ಹುಗುರು ಆಮೇಲೆ ಪ್ರೋಗ್ರೆಸ್ ಸಮೀ ಪೊಳೋಕ ಹುಗುರು ಸಲೇ ಪುಣಿ ಕೋರ್ನು धान्य कितली जण एक पंच खताची कितली जण दूध मात्र पित्ताची हुगुरू कितले आमकां साध्य तितले प्रभुपादान सांगिल्ले प्रकार आमी कसले धान्य खावचे ना आमगेले मध्व गवडीय संप्रदायांत कसले धान्य खावचे ना. ओके धन्यवाद. हरे कृष्णा प्रभू, थँक यू व्हेरी मच. तुमगेले परमिशन आसपून जाल्यार आमी वाइंड अप करता आसाची. यस प्रभु. वांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. सगळ्यांके पायचे सेशन मेळया. हरे कृष्ण.